आपल्या आजच्या क्लासेस. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरुं श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धु जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमस्ते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. श्री श्री राधा गोविंद की जय. श्री चैतन्य महाप्रभु की जय. श्री जगन्नाथ सुभद्रा मैया बलदेव जी की जय. श्रील प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. हरे कृष्णा. आपल्या सर्वांचं भक्ती सदाचार क्लासमध्ये स्वागत. आपण अभ्यासत आहोत भीष्म पितामह यांची स्तुती. तर त्यातले आपण आता 32 ते 38 श्लोक पूर्ण केलेत. 5 आपण 39व्या श्लोकावर आलो. मग त्याचे 39वा श्लोक घेऊया. 39. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 39 श्लोक घेऊया. 38. हो माताजी. शतविक्षिकहतो विशीर्ण दंशः क्षतज परिप्लुत आततायिनो मे प्रसभम् अभिससार मद्वदार्थम् सबवतु मे भगवान गतिर्मुकुन्दः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा श्लोक आपण अभ्यासला होता, पण याची रिव्हिजन करू आपण. एक थोडक्यात मी याच्यावर सांगते आणि मग आपण 39व्या श्लोकावर जाऊ. मागच्या वेळी आपण अभ्यास. तर आपण पाहिलं की जे भीष्म पितामह आहे, थोडक्यात आपण आतापर्यंत जे श्लोक अभ्यासले त्याचे 38 पर्यंत रिव्हिजन करू आणि मग 39 वर जाऊ. तर आतापर्यंत भीष्म पितामह काय सांगतात की मला जे ते म्हणजे तुमचं जे आहे ते स्मरण करण्यासाठी, म्हणजे तुमच्याविषयी, म्हणजे दुसरे कुठले विषय भौतिक जगतातले माझ्या मनामध्ये नको येऊ. म्हणजे रती तुमच्याविषयीच, म्हणजे तुमच्या चरण कमलावर मन एकाग्र करण्याची मला काय देऊ, रती म्हणजे आकर्षण निर्माण करू दे. मग रती, मग त्यानंतर ते काय म्हणतात की अशा पद्धतीने म्हणजे जेव्हा एखादा भक्त भगवान यांनाच आठवायचा विचार करतो, तर म्हणजे हा त्याच्यातला शुद्धतेचा स्तर असतो. म्हणजे भगवान यांच्याविषयी त्याची आसक्ती असते. सकाम कर्म किंवा भौतिक कर्मांविषयी त्याची ती काय असते, विरक्ती असते. म्हणजे ह्या स्तरावर भीष्म पितामह हे शुद्ध भक्तीच्या स्तरावर आहेत आणि त्यामुळे बाकी कुठल्या गोष्टी त्यांना आठवायच्या नाहीयेत. मग तसं ते काय म्हणतात, मग म्हणजे रती म्हणाले, तसं काय म्हणाले ते की
आता रती, मती आणि गती असे तीन जे आहेत तर त्या गोष्टी म्हणजे पुढे आता श्लोकामध्ये ते येईल पुढच्या की म्हणजे काय की अशी बुद्धी भगवान जे आहेत ते त्यांना प्रदान करू की भगवान यांच्या चरण कमलांशीच त्यांचं जे मन आहे तर ते एकाग्र राहील. अशा पद्धतीनं म्हणजे ते प्रार्थना करतात तर ते अशा पद्धतीने की भगवान यांच्या चरण कमलाविषयी सतत मला आकर्षण वाटत आहे 36व्या श्लोकामध्ये म्हणतात. मग पुढे 37व्या श्लोकामध्ये ते अशा पद्धतीने प्रार्थना करतात की भगवान जे आहेत तर त्यांनी स्वतःच प्रतिज्ञा मोडून म्हणजे जे आहे तर ते रथातून खाली उतरले का तर भगवान जे आहेत तर ते भक्तवत्सल आहेत म्हणजे भक्तांना दिलेलं वचन जे आहे तर ते नेहमी पाळतात म्हणजे स्वतःची एक वेळ प्रतिज्ञा होतील पण भक्तांना त्यांनी वचन दिले की म्हणजे जेव्हा जेव्हा भक्त जे आहे ते आळवेल भगवान तर भगवान तिथे त्याच्या म्हणजे रक्षणासाठी सदैव उपस्थित असतील. नमे भक्त प्रणश्यती असं भगवान म्हणतात तर कौंतेय प्रतिजानीहि नमे भक्त प्रणश्यती मग त्यानुसार भगवान तिथे स्वतः रथातून उतरून जे आहे ते अर्जुनाच्या म्हणजे सख्याच्या संरक्षणासाठी येतात. अशा पद्धतीने म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांनी आपलं प्रेम भक्ताविषयी दाखवलंय त्यांची भक्तवत्सलता पाहिली. मग त्यावेळेला भगवान जे आहेत तर त्यांच्या अशा सुंदर रूपाचं जे आहे ते ध्यान करत असतात तो प्रसंग आठवत असतात भीष्म पितामह भगवानांना वीर रसामध्ये पाहत असतात ते भगवान यांच्यासोबत वीर रसाचं आस्वादन भक्त करत असतात. मग आता ह्या श्लोकात 38व्या काय म्हणतात की अशाच पद्धतीनं भगवानांना जेव्हा तीक्ष्ण बाणांनी विंधन लावतं भीष्म पितामह यांनी मग त्यावेळेला ते त्यांच्यावर चालून आले असे जे भगवान आहेत तर म्हणजे काय तर भगवान हेच म्हणजे जसं म्हटलं की मती म्हणजे बुद्धी तर भगवान यांच्या विषयीच म्हणजे ध्यान करायची बुद्धी मला शेवटच्या क्षणी राहू दे असं जसं जे भीष्म पितामह वर्णन करतात की मला अशीच म्हणजे बुद्धी होऊ दे तसं शेवटच्या क्षणी ते काय म्हणतात की गती म्हणजे काय गतीर मुकुंद श्लोकामध्ये शब्द आहे म्हणजे काय की भगवान हेच माझं अंतिम गती म्हणजे आश्रयस्थान जे आहे ते भगवान हेच माझं अंतिम आश्रयस्थान असावेत अशा पद्धतीने ते प्रार्थना करतात म्हणजे भगवानांच्या चरणकमलांचाच मी आश्रय घेतलाय आणि त्यामुळं भगवान हेच माझे म्हणजे शेवटच्या क्षणी मृत्यूच्या म्हणजे जेव्हा आपण पाहिलं भरत महाराजांची गोष्ट अभ्यासली तर त्यांना मृत्यूच्या शेवटच्या क्षणी काय आठवलं हरिण आठवलं तसं असं कुठली गोष्ट आठवता कामा नये आपण कुठल्याही गोष्टीत अशा पद्धतीने आसक्त होता कामा नये तर भगवान हेच माझे आश्रयस्थान आहेत आणि त्यांचे चरण कमलच मला आठवावेत म्हणजे अशा पद्धतीची भावना जी आहे तर ते भगवान यांच्याविषयी भीष्म पितामह बाळगतात म्हणजे काय की ह्या सगळ्यातून आपण खूप उपदेश म्हणजे घेऊ शकतो विश्वपितावांच्याकडून शिकू शकतो की वरवर जरी भगवान हे विश्वपितांना मारण्यासाठी गेले होते तरी ते आपल्या महान भक्त विश्वपितामहांना संतुष्ट करण्यासाठी गेले होते भगवान आणि भक्त यांच्यामध्ये ते प्रेमाचं आदान प्रदान असतं म्हणजे जितकी हीनता भक्त दाखवतो जितकी तुच्छता दाखवतो स्वतःच्या अंगी तर तितकं भगवानांना तो भक्त असतो तो प्रिय होऊन जातो का म्हणजे असाच भाव आहे ही नदीन विश्वपितामहांचा तर तो आपण समजून घ्यायचा प्रयत्न करतो. आता आपण 39व्या श्लोकावर येऊ. हा म्हणजे 39 श्लोका विजय रथ कुटुंब आत्तोत्रे धृत हाय रश्मिनी तच्छ्रिये क्षणीये भगवती रतिरस्तु मे मुमुर्षुः यम इह निरीक्ष्य हता गता स्वरूपम. हरे कृष्ण. हरे कृष्ण मग आता इकडे भगवान यांच्याविषयी भीष्म पितामह काय म्हणतात की ज्यांनी आपल्या उजव्या हातात चाबूक घेतलाय आणि डाव्या हातात लगामाच्या दोऱ्या धरल्या आहेत कोणत्याही परिस्थितीत अर्जुनाच्या रथाचे रक्षण म्हणजे संरक्षण करण्यासाठी जे अतिशय काळजी घेत आहेत त्या भगवान कृष्णांच्या ठाई श्रीकृष्णांच्या ठाई माझ्या चित्ताची एकाग्रता होत ज्याने रणक्षेत्रावर त्यांना पाहिले ते मृत्यूनंतर आत्मरूपाला प्राप्त झाले आता मृत्यूसमयी माझे सर्व लक्ष तेथेच गुंतून राहू म्हणजे आता इथे आपण समजून घेऊया की कशा पद्धतीनं भगवान जे आहेत ना तर ते म्हणजे भक्तवत्सल आहेत हे आपल्याला तर आणखी समजून येईल पण भीष्म पितामह काय म्हणतात पहा की विजय रथ कुटुंब म्हणजे काय विजय या शब्दाचा अर्थ अर्जुन म्हणजे अर्जुनासाठी वापरलाय तो शब्द म्हणजे काय की अर्जुन जो आहे
तर तो म्हणजे जो आहे तर तो भगवानाचा सखा आहे आणि त्याची काळजी घेणं, त्याचं संरक्षण करणं. कारण दरवेळी नरनारायण हे म्हणजे अवतारित होत असतात. म्हणजे भगवान यांच्यावर त्यांचे पार्षद म्हणून अर्जुन येत असतो प्रत्येक युगामध्ये. मग त्याचबरोबर भगवान यांचा परिवार कोणाचा असतो? जो भक्तांचा परिवार तोच भगवान यांचा परिवार असतो. या अर्थाने कुटुंब हा शब्द वापरलाय. म्हणजे काय की कुठलंही मोल देऊन संरक्षण करण्याची भगवान यांची तयारी असते. का? तर इतके प्रिय असतात भक्त. मग असे भक्त का प्रिय असतात भगवानांना? तर ते सदैव भगवान जे आहेत तर त्यांचाच विचार करत असतात. भगवान यांच्याविषयीच आसक्त असतात असे भक्त. म्हणजे इकडे समजून घेऊ की अर्जुन जो आहे तो त्यांचा सखा होता, मित्र होता आणि अर्जुन जो आहे तो त्यांना शरण गेला शिष्य म्हणून. तेव्हा त्यांनी जे काही आपले म्हणजे गुरु सांगतील, कृष्ण सांगतील त्यानुसार पूर्ण विश्वासाने त्यांनी आचरण केलं पहा. मग असा उत्तम शिष्य म्हणजे असा भक्त आहे. मग की जो पूर्णतः कृष्णावर अवलंबून आहे. म्हणजे त्यामुळं भक्ता भगवान यांच्या ज्या योजना असतात त्या भक्ताच्या योजना असतात, कारण भगवान यांच्या योजनेनुसार त्याच्या जीवनात सगळं घडतं. आणि भक्ताच्या ज्या योजना असतात त्याच भगवान यांच्या म्हणजे भक्ताच्या ज्या इच्छा असतात त्या अंतर्यामी भगवान असल्यामुळे जाणतात. त्यामुळे त्यानुसारच ते प्रत्येक गोष्ट घडवतात भगवान. अशा पद्धतीने हे प्रेमाचं आदान-प्रदान असतं. मग आता इकडे भीष्म पितामह जे आहेत तर ते आपल्याला सांगतात की म्हणजे की असे जे भगवान आहेत ते अर्जुनाला काहीही करून संरक्षण देणारच. म्हणजे भगवान जेव्हा अवतरित होतात तेव्हा आपल्या अशा उच्च कोटीचे पार्षद भक्त यांच्यासह अवतरित होत असतात आणि ते त्यांच्या सोबत येऊन लीला करत असतात. मग तसं असे जे त्यानुसार अर्जुन जे आहेत तर ते त्या म्हणजे ते देखील एक उत्तम भक्त शिष्याच्या भूमिकेत आहेत. मग श्रीकृष्णांचे असे जे भक्त आहेत की जे म्हणजे काही करून आपल्या भक्ताचं रक्षण करणारच म्हणजे अर्जुनाचं. तर अशा स्तरावर श्रीकृष्ण आणि अर्जुनांच्या प्रेमाचं आदान-प्रदान आहे. तर असे जे श्रीकृष्ण आहेत त्यांच्या चित्ताच्या ठायी म्हणजे ते जे आहेत ते माझ्या म्हणजे असे श्रीकृष्ण माझ्या चित्तामध्ये म्हणजे त्यांच्याविषयी म्हणजे असं त्यांचं रूप आहे. तर ते ते एकाग्रता हो त्या रूपाची म्हणजे ज्यांना रणक्षेत्रावर पाहिलं म्हणजे पहा भीष्म पितामह यांच्यासारखं उच्च कोटीचे भक्ताची समाधी अवस्था आहे. म्हणजे समाधी अवस्था म्हणजे काय? आपण थोडं समजून घेऊ. की कुठेही म्हणजे अ, कुठल्याही ठिकाणी असं भक्त जर असेल ना, तर तो भगवानाच्या निरंतर ध्यानामध्ये असतो. निरंतर भगवानाचं स्मरण करतो. रणभूमीसारखी गोष्ट म्हणजे ठिकाण आहे. जिथे आणि अशा ठिकाणी म्हणजे किती कोलाहल आणि किती आवाज आणि सगळं असेल. पण भक्तीच्या दिव्य स्तरावर जेव्हा भक्त असतो म्हणजे उच्च स्तरावर, तर त्यावेळेला तो फक्त आणि फक्त भगवानांचाच विचार करतो. म्हणजे अशा शुद्ध भक्ताशी म्हणजे भगवान यांचा संबंध असा असतो म्हणजे तो शुद्ध भक्त असतो. तो भगवान यांच्याशी अशा दिव्य रसामध्ये जोडलेला असतो, की त्याला 1 मिनिट म्हणजे क्षणभर देखील भगवानाचा विसर नाही पडत. म्हणजे ह्यालाच म्हणायचं म्हणजे आपण म्हणू इंद्रियांच्या अतीत जाणं ह्याला म्हणायचं. म्हणजे किंवा अलौकिक जो म्हणतो आपण दिव्य असा जो स्तर आहे गाठणं किंवा ती समाधी अवस्था म्हणजे की कुठेही असो तरी अशा भक्ताला भगवान यांचं स्मरण होत असतं. म्हणजे सदैव तो भगवान यांचं स्मरण करत असतो. त्यांचंच ध्यान करत असतो आणि त्यामुळे अशा युद्धजन्य परिस्थितीमध्ये भगवानांच्या सुंदर रूपाचं म्हणजे ते पार्थसारथी रूप आहे भगवान यांचं थोडक्यात. अर्जुनाचं सारथ्य करणारं. तर ही समाधी अवस्था आहे पहा. म्हणजे आपण पाहू की योगी, हठयोगी, अष्टांग योगी ह्यांना ही समाधी अवस्था कधी गाठताच येणार नाही. इतका हा भक्त आहे म्हणजे भक्ती मार्गी किंवा भक्तियोगी असे असतात. म्हणजे इतक्या शुद्ध भक्तीच्या स्तरावर होते भीष्म पितामह. म्हणजे त्यांची जी एकाग्रता आहे आणि त्यांचं जे समाधी अवस्था आहे ती अशी होती म्हणजे निरंतर भगवानाच्या स्मरणामध्ये ते होते. अशा युद्धाच्या ठिकाणी सुद्धा. म्हणजे स्वतः म्हणजे स्वतः पण युद्धाहून लढले तरी बाह्य स्तरावर त्यांचं लढाई चालू होती पण अंतस्थ ते समाधीस्थ म्हणजे मन सगळं कृष्णांच्या चरणकमलांशीच होतं त्यांचं म्हणजे म्हणजे ही केवढी मोठी लीला आहे पहा म्हणजे असंख्य लीला कृष्णांनी घडवल्या. पण भीष्म पितामह आणि पांडव हे सगळे त्यांच्या लीलांमधले नित्य सहचरच आहे. पण ह्याच्यावरून आपण समजून घेऊ की सर्वोत्तम भाव जो आहे ना तर तो जो आहे तो म्हणजे याच्यामध्ये दिसून येईल भीष्म पितामहांचा. की असा जो भाव आहे तो आपण समजून घेऊया. म्हणजे की न्यून भाव किंवा दीनहीन भाव आहे ना तर ह्या भावामध्ये भगवान यांचं स्मरण करतात असे भक्त असतात ते आणि ते सदैव निरंतर स्मरण विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर काय म्हणतात
सर्वोत्तम असा भाव म्हणजे न्यून भाव म्हणजे दीन भाव म्हणजे आपण किती हीन दीन आहोत असा विचार करतात भीष्म पितामह. म्हणजे अर्जुनाची सुद्धा ते स्तुती करतात. विजयरथ कुटुंब असं म्हणतात. तर म्हणजे काय की अर्जुनाचे ते सारथ्य करतात, म्हणजे अर्जुनासारख्या भक्तांचं. म्हणजे अर्जुनाला सुद्धा इतकं सुंदर रूप पाहता आलं नाही, इतकं म्हणजे अर्जुन त्याची जे आहे ते त्याच्याकडे पाठ होते भगवानाची, पण भीष्म पितामह समोरून पाहत होते रणांगणात. म्हणजे अर्जुनापेक्षा भीष्माने ते खूप सुंदररीत्या रूप पाहिले भगवानांचं आणि त्याचं ते स्मरण करतात. म्हणजे इतर सैनिकांनी पण त्यांना पाहिलंय पहा. म्हणजे याच्यावरून आपण लक्षात घेऊया की जो आपला भाव असतो भगवानांच्याविषयी तोच सर्वोत्तम भाव त्या क्षणाला चैतन्य महाप्रभू म्हणतात. मग तो जो भाव आहे तो आपल्यामध्ये कधी येईल, तर जेव्हा भगवान यांच्याकडे आपण अशा पद्धतीने आसक्त होऊ, भौतिक आसक्ती त्यागून. तर जसा अर्जुन आसक्त झालाय विश्व, तर तशा पद्धतीची आसक्ती आपल्यामध्ये येईल. तेव्हा निश्चितच भगवान पण आपल्याकडे आकर्षित होतील. जसं म्हणजे भीष्म पितामह जे आहेत, तर हे सगळं वर्णन सांगतायत की केवढी कृपा आहे की भगवान काय समोर सगळ्यांच्याच उभे होते. म्हणजे रावणाच्या पण समोर प्रत्यक्ष श्रीराम उभे होते. त्यानंतर कंसाच्या समोर पण जे होते ते श्रीकृष्ण होतेच की. शिशुपालासमोर श्रीकृष्ण होते, पुतनेसमोर पण श्रीकृष्ण होते, हो ना. म्हणजे काय की आपण समजून घेऊया की आपल्या समोर भगवान जे आहेत ते उभं असणं महत्वाचं नाहीये. म्हणजे भगवान खरं तर मृत्यूसमयी परमात्मा म्हणून आपल्या हृदयात उपस्थित असतात ना, आपल्या जवळ असतातच ना. पण ह्याच्यावरून आपण लक्षात घेऊया की फक्त समोर कोणी उभे आहे ह्यामुळं भगवान यांना आपण प्राप्त नाही करू शकत किंवा भगवान उभे आहेत. तर भगवान यांच्याविषयी प्रेम, आकर्षण निर्माण व्हायला पाहिजे. म्हणून सुरुवातीला पहिल्या श्लोकात म्हणतात ना की मला रती निर्माण हो, आकर्षण निर्माण हो भगवान यांच्याबद्दल. तर ह्याचं कारण आहे, आपण इतर गोष्टींविषयी भौतिक जगतातल्या आसक्त असतो. मग भगवान यांच्याविषयी ते आकर्षण निर्माण होऊन मन एकाग्र हो भगवान यांच्या चरण कमलांशी आणि त्यांचंच आकर्षण निर्माण हो प्रार्थना करतात ना भीष्म पितामह. त्याचं हे कारण आहे. म्हणजे प्रेम कधी येईल तर संबंध प्रस्थापित झाल्यावर, संबंधातून प्रेम निर्माण होतं. मग भगवान हे समोर आहेत, पण म्हणजे आपल्या हृदयात पण असतात. म्हणजे समोर ह्या सगळ्या असुरांच्या होत्या, पण तिथे संबंध नव्हता. मग प्रेम कुठून असेल. मग आपल्या समोर असतात भगवान, म्हणजे काय की आपल्या हृदयात ते उपस्थितच आहेत ना, आपल्या सोबत असतात. पण जोपर्यंत आपल्याला त्यांच्याविषयी प्रेम नाही निर्माण होत तोपर्यंत संबंध नाही प्रस्थापित होत. मग हा संबंधच आपण प्रस्थापित करणं आवश्यक आहे. आपण भगवानांच्या समोर हीन दीन अशा पद्धतीने जेव्हा स्वतःला प्रस्तुत करू तेव्हा निश्चितच भगवान जे ते त्यांना ते आवडतं. त्यांना म्हणजे असा जो भक्त आहे ना की जो म्हणजे काय म्हणू की भगवानांच्या सेवेमध्ये पुढे पुढे असत असतो, स्वतःला पुढे पुढे करत असतो. तर भगवान त्याच्याकडे नाही लक्ष देत. तो रांगेमध्ये शेवटचा असतो आणि भगवानांच्या सेवेचा प्रयत्न करत असतो. भगवान त्याच्यावर कृपा करतात. म्हणजे काय की स्वतःला प्रस्तुत न करता म्हणजे सर्वोत्तम स्वतःला मी कसा हीन दीन न्यून आहे म्हणजे असा प्रस्तुत करणारा भक्त जो आहे तर तो म्हणजे भगवान यांचा शुद्ध भक्त असतो. मग भीष्म पितामह असंच स्वतःला न्यून स्तरावर जे आहे ते प्रस्तुत करतायत पहा. आणि मग इकडे सगळे सैनिक होते, तर त्यांनी पण भगवान यांना पाहिलं. मग आता इथं आपण समजून घेऊया की भगवानांच्या इतर रूपांना पाहिलं ना तर आपल्याला मुक्ती मिळते. वेगवेगळ्या स्तरावरची मुक्ती मिळते. पण जेव्हा भगवान स्वतः पाहतात इतरांना, म्हणजे त्या सैनिकांनी भगवानांना पाहिलं म्हणजे भगवानांनीच त्यांच्यावर दृष्टिक्षेप टाकला. म्हणजे त्यामुळे ते पाहू शकले सगळेजण सैनिक किंवा भीष्म पितामहापासून. तर त्यामुळे तेवढ्या एका दृष्टिक्षेपाने काय झालं त्यांचं कल्याण. तर त्यांना स्वरूपम म्हणजे शेवटचा शब्द आहे ना गताः स्वरूपम. म्हणजे काय की त्यांना स्वरूप म्हणजे आत्मस्थिती म्हणजे आपली वास्तविक स्थिती जी आहे तर ती प्राप्त झाली पहा. म्हणजे इतका त्यांचा उद्धार झाला. म्हणजे ते सगळे जे आहेत ते वैकुंठाला गेले वास्तविक स्थिती प्राप्त होऊन. मग भगवान यांची कृपेचा वर्षाव असा असतो पहा. म्हणजे भगवान यांना ज्यांनी ज्यांनी पाहिलं आणि म्हणजेच काय भगवानांची ज्यांच्यावर दृष्टी पडली ते सगळे वैकुंठाला गेले पहा. मग भक्तांना आपली आत्म्याची म्हणजे मूळ स्थिती म्हणजे काय, तर मूळ स्थिती म्हणजे वैकुंठात जर ऐश्वर्य रसात म्हणजे जर म्हणजे त्या भावामध्ये असतो तर चतुर्भुज स्तरावर असतात किंवा भगवानांच्या सारखं
प्रेम म्हणजे प्रेम रस, माधुर्य रसामध्ये जे असतात भगवान यांच्याशी स्थित झालेले मग, तर ते द्विभुज किंवा चतुर्भुज असं रूप प्राप्त होतं. म्हणजे शाश्वत रूप आहे. ज्याचा जसा रस त्यानुसार त्याला ते प्राप्त होतं. म्हणजे कृपादाते भगवान आहेत पहा. विश्वदेवांना पण हीच कृपा हवी. म्हणजे भगवानांची कृपा आपण कशी मिळवू शकतो याविषयी ह्या श्लोकामध्ये भीष्म पितामह जे आहेत तर त्यांनी आपल्यासारख्या भक्तांना मार्गदर्शन केले पहा. म्हणजे अंतर्यामी भगवान आहेत तर त्यांचं आपण बाहेर पण दर्शन करू शकतो, आत पण म्हणजे आत आपल्या हृदयात पण परमात्मा म्हणून स्थित आहेत आणि चराचरात बाह्य स्तरावर म्हणजे सदैव उपस्थितच असतात. आपण जी जी वस्तू पाहतो तिथं परमात्मा आहेत. मग त्यांना जाणणं, त्यांना पाहणं एवढंच नाही, म्हणजे ते ते समोर आहे तेवढं जाणणं पुरेसं नाहीये. तर एका भक्तासाठी काय आवश्यक आहे? भक्त आणि भगवानांच्या मध्ये प्रेमाचं आदान प्रदान, त्यांना सतत पाहण्याची इच्छा, त्यांची सतत सेवा करण्याची इच्छा, ही जेव्हा निर्माण होते तेव्हा संबंध म्हणजे सेवेतून संबंध निर्माण होतो आणि संबंधातून प्रेम निर्माण होतं. मग त्यावेळेला भगवान आणि भक्तामध्ये ते प्रेमाचं आदान प्रदान घडतं आणि मग अशा स्तरावर आपण भगवानांच्या कृपेस पात्र होणं हीच आपल्या जीवनाची परम संसिद्धी म्हटली. मग ही कृपा भीष्म पितामह मिळवू इच्छितात. मग ह्या श्लोकाच्या ह्या भावार्थातून आपण हा भाग समजून घ्यायचा की अशा स्तरावर आपण भक्तीच्या येऊन भगवानांची कृपा मिळवणं आवश्यक आहे. आता पुढच्या श्लोकावर येऊ आपण. माताजी 40व्या श्लोकावर येऊ. ललित गती विलास वल्गुहासः प्रणय निरीक्षण कल्पितोरुमानः कृतमनुकृतवत्य उन्मादान्धः प्रकृति मगन किल यस्य गोपवध्वः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे आपण समजून घेऊया की भीष्म पितामह काय म्हणतात की आता ते वर्णन करतात यातून खूप गोष्टी आपल्याला म्हणजे शिकता येतील भीष्म पितामहाच्या या श्लोकातून. तर आपण समजून घेऊ की ज्यांनी आपल्याला मोहक विलासांनी प्रेमपूर्ण स्मिताने ब्रजभूमीतील गोपांगनांचे चित्त आकर्षून घेतले, तसेच रासक्रीडेतून अंतर्धान झाल्यानंतर गोपांगनांनी त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण विविध कृतींचे अनुकरण करण्यास प्रारंभ केला, अशा भगवान श्रीकृष्णावर माझे चित्त स्थिर राहावं. म्हणजे इथे जे आहेत तर ते भगवान यांच्याविषयी भीष्म पितामह काय म्हणतात की म्हणजे प्रेम हवं आपल्याला भगवान यांच्याविषयी. तर त्या संबंध प्रेमातून म्हणजे आपण काय करू म्हणजे त्या संबंधातून आणि त्या संबंधातून निर्माण झालेलं प्रेम म्हणून आपण सेवेच्या स्तरावर येऊ. मग असे कोण होते? गोपीजन होते. म्हणजे ललित गती विलास वल्गुहास असं म्हणतात भगवान यांच्याविषयी भीष्म पितामह. म्हणजे इतक्या आकर्षक होत्या भगवानांच्या हालचाली किंवा इतकं मोहिनी घालणारे त्यांची कृत्य होती की त्यामुळं गोपीजन जे आहेत त्या पूर्णपणे म्हणजे त्यांच्याकडे आकर्षित झाले. म्हणजे भगवान यांचं प्रत्येक गोष्ट अशी परिपूर्ण असते पहा. आणि मग त्यांनी स्वतःला समर्पित केलं कृष्णाच्या प्रती. आणि मग म्हणजे आपण समजून घ्या की अर्जुनाची भक्ती, अर्जुन साख्य रसामध्ये भगवान यांच्याशी जोडला गेलेला आहे. तर म्हणजे सखा आहे, मित्र आहे, इतका जवळचा आहे. त्याचं सारथ्य केलं भगवान यांनी. पण ह्याच्याही पलीकडे गोपीजन आहेत, त्यांना आलिंगन दिलं भगवानांनी. म्हणजे भगवानांनी जेव्हा आलिंगन दिलं, त्यांच्यासोबत नृत्य केलं, तर त्यावेळेला गोपीजन आणि भगवान हे म्हणजे इतके एकमेकांमध्ये म्हणजे जे आहेत तर ते इतके समरस झालंय. म्हणजे आपण म्हणू की इतकं त्यांच्यामध्ये भावाचं जे आदान प्रदान आहे ते इतक्या अत्युच्च कोटीचं आहे पहा. म्हणजे ह्या सगळ्या गोपीजन हे सर्वश्रेष्ठ भक्त आहेत भगवानांच्या भक्तांपैकी. त्यामध्ये पण राधा राणी ह्या सर्वश्रेष्ठ भक्त आहेत. म्हणजे काय की शरीराच्या स्तरावर भिन्नता आहे. आपण कनिष्ठ आणि भगवान श्रेष्ठ हे भेद आहेच. म्हणजे आपण जीवात्मा आणि भगवानचे ते पूर्ण पुरुषोत्तम भगवान. पण भावाच्या स्तरावरची एकरूपता आहे ना, म्हणजे भाव जे आहेत तर किंवा रस जे आहे तर तिथे एकरूपता येणं. तर हे म्हणजे जे आहे तर म्हणजे ह्या स्तरावर म्हणजे ही समाधी अवस्था म्हणजे तर ही म्हणजे परमोच्च आनंदाची स्थिती जी आहे म्हणजे गुणांनी एकरूपता येणं साधणं थोडक्यात. आता गुण कधी येतील? जेव्हा आपण एखाद्या विशिष्ट रसामध्ये किंवा विशिष्ट भावामध्ये आपण असू तेव्हा. याच्यावरून लक्षात येईल. म्हणजे गोपीजनांचा भाव जो होता त्याची इतकी शुद्धता होती भगवान यांच्या प्रती आणि त्या भक्तीच्या शुद्धतेमुळं काय झालं की त्या भगवान यांच्याशी त्या
सर्वोत्कृष्ट म्हणजे अशा उच्च भावामध्ये त्या भगवान यांच्याशी जोडल्या गेल्या. मग आता ते जेव्हा अदृश्य झाले तेव्हा इतक्या म्हणजे भावाच्या स्तरावर म्हणजे गुणांनी एकरूप झाल्यामुळं गुणांनी आपण भगवान यांच्याशी समान आहोत, परिमाणाने भिन्न आहोत, हो ना. मग गुणांनी एकरूप झाल्यामुळे काय झालं, त्या गोपीजन ज्या होत्या त्या रासक्रीडेमधून म्हणजे मध्येच भगवान जेव्हा अंतर्धान पावले तर त्यावेळेला त्यांनी काय केलं, त्यातल्याच काही गोपी कोण कालिया झाल्या, कोण कृष्ण झाल्या आणि ती लीला करायला लागल्या. म्हणजे अशा विविध लीला त्यांनी करायला सुरुवात केली. मग कोण शक्टासूर झाल्या, मग कोण कृष्ण झाल्या, मग असं म्हणजे विविध लीला त्यांनी स्वतःच करायला सुरुवात केली. म्हणजे इतक्या त्या एकरूप होत्या कृष्णाशी. म्हणजे अशा स्तरावरची एकरूपता म्हणजे भावाच्या स्तरावरची म्हणजे असा बंध प्रेमाचा म्हणजे तो दिव्य स्तरावरचा बंध आहे आणि ते प्रेमाचं आदान-प्रदान. तर म्हणजे असं आहे, अशा भाग्यवान आहेत गोपीजन आणि मग इतके उच्च कोटीचे गोपीजन आहेत भक्त. मग त्यांचं स्मरण जे आहे तर ते जेव्हा एखादा भक्त करतो, तर तेव्हा देखील भगवानांची कृपा प्राप्त करतो. कारण तो भगवानांना ते स्मरण करून देतो आणि स्वतःही करतो. म्हणजे भगवानांना स्मरण करून त्या रसाचं आस्वादन करत असतो किंवा अर्जुन इतका उच्च कोटीचा भक्त आहे भगवानांचा, की ज्याचं सारथी होण्याचं म्हणजे प्रेमापोटी ज्याचं सारथी होण्याचं भगवान यांनी स्वीकारलं पहा. म्हणजे म्हणजे हे जे कृत्य आहे ते भगवानांचं प्रेम आहे भक्तांविषयी. म्हणजे ते प्रेमाचं आदान-प्रदान आहे भगवान आणि भक्त यांच्यामधलं. मग गोपीजन सुद्धा म्हणजे भगवान यांच्या पातळीवर जाऊन म्हणजे त्या स्तरावर भावाच्या स्तरावर जाऊन त्यांच्याशी एकरूप झाल्या त्या. मग अशा आपल्या अखेरच्या क्षणी असे भगवानांचे उच्च कोटीचे भक्त म्हणजे गोपीजन किंवा अर्जुन तर ह्यांच्या बाबतीत भगवान यांच्या ज्या लीला आहेत, भगवान यांचं प्रेमाचं जे आदान-प्रदान आहे, तर अशा शुद्ध भक्तांचा महिमागान विश्वपितामह करतात. त्यामुळे भगवान प्रसन्न होतात. त्या आनंदाचं आस्वादन करतात, त्या रसाचं आस्वादन करतात भगवान आणि त्यामुळे हे जाणून विश्वपितामह जे आहेत म्हणजे उच्च कोटीचे वैष्णव काय करतात, तर नेहमी दुसऱ्या वैष्णवांचं महिमागान करतात. वैष्णव तेव्हाच जाणावा की तो जेव्हा दुसऱ्या वैष्णवाची स्तुती करेल. तर ह्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल. मग भीष्मदेव जे आहेत तर त्यांनी अर्जुनाच्या कार्याचा असा तिथे उपस्थित आहे अर्जुन त्याचा गौरव केला आणि त्याची समर्पित जी सेवा आहे भगवानांच्या प्रती तर म्हणजे त्याचाही गौरव केला आणि त्याचबरोबर गोपीजनांचा पण महिमागान केलं. म्हणजे अशा उच्च कोटीच्या भक्तांचं त्यांनी महिमागान केलं. म्हणजे गोपींचं असलेलं भगवान यांच्या विषयीची एकरूपता. तर इथं आपण समजून घेऊ की निराकारवादी पण एकरूप होतात, पण ते विलीन व्हायचं म्हणतात. असं नाही. एकरूपता म्हणजे भावाच्या स्तरावरची एकरूपता आहे. तर हा भाग आपण समजून घेऊया. म्हणजे भावाच्या स्तरावरची एकरूपता कारण भगवान जे आहेत तर त्यांच्याशी गुणांनी आपण एक होऊ शकतो, परिमाणाने नाही. भगवान हे श्रेष्ठ सदैव असतात आणि आपण कनिष्ठ जीवात्मा म्हणून आपल्यात म्हणजे आपलं कनिष्ठत्व असंच राहतं, तो भेद राहतो नाही. तर आपण लक्षात घेऊ की भगवान यांच्याशी गुणांनी ऐक्य किंवा एकरूपता तर हा पूर्णतम म्हणजे परिपूर्ण भाव आहे एखाद्या भक्ताचा, गोपीजनांचा भाव. मग त्यामुळं काय होतं की मी आणि भगवान ह्यांच्यामधलं म्हणजे द्वंद्व संपतं. म्हणजे मी कुणीतरी वेगळा, मी आणि भगवान एकच आहोत. म्हणजे मी भगवानांचा अंश आहे म्हणजे मी भगवान यांचाच आहे हे समजतं भक्ताला. म्हणजेच हे द्वंद्व संपतं की मी कुणीतरी वेगळा, मी भगवान यांचाच एक भाग आहे, त्यांचाच एक सेवक आहे. ह्या भावाच्या स्तरावर येणं. म्हणजे ह्याला म्हणायचं एकरूपता. मग ही गोपीजनांनी साधली होती. अशा पद्धतीच्या एकरूपतेच्या स्तरावर येणं म्हणजे हा उच्च कोटीचा भाव आहे. मग इकडे भीष्मपितामह स्वतःला एकदम दीनहीन भावामध्ये ठेवतात. ते असं नाही म्हणत की मला कुठली तरी मंजिरी व्हायला आवडेल, मला लीलामध्ये प्रवेश करायला आवडेल, असं काही विचार नाही करत आहेत. ते म्हणतात की म्हणजे असा माझ्यासारखा हीन-दीन म्हणजे भक्त आहे तर ते केवळ मी अशुद्ध भक्तांचं महिमागान करूनच म्हणजे गोपीजनांचं स्मरण करून, अर्जुनाचं महिमागान करूनच म्हणजे केल्यामुळेच मी शुद्ध होईल आणि माझ्यावर भगवानांची कृपा होईल असा विचार करतात. जसं म्हणजे उद्धवाने विचार केला की गोपीजनांच्या चरणांची रज व्हायला मला आवडेल म्हणजे अ, किंवा रज व्हायला नव्हे ते चरणांची रज आहे तर ती मला गवताचं पातं बनून मी राहिलो तर मला गोपीजनांच्या चरणांची रज आहे ती मस्तकावर धारण करायला मिळेल असा विचार करतात. म्हणजे उच्च कोटीचे जे भक्त असतात ना असे भगवान यांचे भीष्म पितामहासारखे ते स्वतःला नेहमी दीन भावामध्ये ठेवतात. दीन स्तरावर म्हणजे स्वतःचा विचार करतात. तुच्छ स्तरावर जीव गोस्वामी पण गोकुळ चंपूमध्ये प्रार्थना करतात की म्हणजे माझ्यामध्ये कुठलीच पात्रता नाहीये.
कुठलंच माझ्यामध्ये असा गुण नाहीये की ज्यामुळे भगवानांना मी संतुष्ट करेन. अशा पद्धतीने स्वतःला हीन-दीन स्तरावरती लेखतात. मग अशा स्तरावरचा भक्त असतो, तर तो भगवानांची कृपा प्राप्त करू शकतो. हं. आणि म्हणजे आता कसं ते आता आपण पुढच्या श्लोकामध्ये समजून घेऊ. अजून कशा पद्धतीने भीष्म पितामह स्तुती करतात. आणि ह्या सगळ्यातून आपण शिकायचं की आपण कशा स्तरावर भगवानांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये स्वतःला समर्पित करणं आवश्यक आहे. मग आता पुढे जाऊ आपण. हा माताजी 41वा श्लोक घेऊया. मुनिगण नृपवर्य संकुलितः सदसि युधिष्ठिर राजसूय एषां सदसि अर्हणम् उपपेद ईक्षणीयः मम दृशि गोचर एष आविरात्मा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता युधिष्ठिराचं राजसूय यज्ञप्रसंगी जगातले सर्व थोर थोर प्रतिष्ठितांची एकत्रित सभा झाली होती. मग त्यात महान ऋषीमुनी, थोर थोर राजे महाराजे या सभेमध्ये भगवान श्रीकृष्णांची सर्व देवतांमध्ये श्रेष्ठ म्हणून सर्वांमध्ये अग्रपूजा झाली. हे सर्व माझ्या दृष्टी समोर घडले. भगवंतांसमोर माझे मन एकाग्र आहे असतो या प्रसंगाची स्मृती मी राखून ठेवली आहे. म्हणजे काय की इकडे आता समजून घेतात म्हणजे आपण भीष्म पितामह जे आहेत तर हे सगळं समजून घेतात. भगवान यांचं कार्य कसं असतं, भगवान यांच्या लीला कशा असतात. मग आता युधिष्ठिराच्या राजसूय यज्ञामध्ये सगळे ऋषी मुनी असे सगळे जमले होते. आणि त्यावेळेला मग आता हा जो राजसूय यज्ञ आहे तर म्हणजे तो जो आहे तो कशासाठी घडवला जातो? नारद मुनींच्या मार्गदर्शनाखाली जे युधिष्ठिर महाराजांनी जगाचा सम्राट जेव्हा झाले तेव्हा हा संपन्न केला. मग आता सम्राटपद घोषित करण्यासाठी जगभर अश्व सोडायला लागतो आणि मग राजे जे असतात तर त्यांना आव्हान दिलं जातं आणि मग म्हणजे त्यांना राज्यामध्ये म्हणजे त्यांना हरवून सर्वश्रेष्ठत्व मिळवलं जातं. म्हणजे सम्राटपद स्वीकारून त्यांना राजे शरण जातात, त्यांच्याशी लढतात आणि त्यांना हरवावं लागतं. म्हणजे आणि जर राजा नाही हरला, त्याचा पराभव झाला तर त्याला देहत्याग करावा लागेल. म्हणजे दुसऱ्याला राज्यपद मिळेल असं ते असतं. मग अशा पद्धतीनं जे युधिष्ठिर महाराजांनी सगळ्या राजांना राजसूय यज्ञ समारंभामध्ये सहभागी व्हायला निमंत्रित केलं होतं. मग आता इकडे सगळे थोर ऋषीमुनी सगळे आले होते. इकडे ब्राह्मण, क्षत्रिय सगळे समाजातले जे ज्येष्ठ होते म्हणजे वैद्य, शास्त्रज्ञ, तत्वज्ञ, धर्मज्ञ सगळे. मग त्या समारंभामध्ये म्हणजे म्हणजे ते श्रीकृष्ण जे आहेत तर ते सर्वांचं आकर्षण होते. म्हणजे तर हे भीष्म पितामह आठवतायत पहा. म्हणजे आता हे त्या म्हणजे त्यावेळेचा भगवान यांचा तो प्रसंग आहे तर तो सतत ते आठवतायत. त्यांच्या उपस्थितीत त्यांच्या दृष्टीसमोर हे घडलं सगळं. आणि अशा भगवानांची ही अग्रपूजा सर्वांनी होते. सगळ्या देवतांमध्ये श्रेष्ठ ते राजे, ऋषी, मुनी सगळ्यामध्ये श्रेष्ठ असे कोण होते? भगवान होते. म्हणजे त्यांना आदरांजली समर्पित करायची प्रत्येकाला इच्छा होती. त्यांना भेटायची प्रत्येकाला इच्छा होती. मग भीष्म पितामहांना हे आठवतंय म्हणजे भगवान यांचं चिंतन करतायत. भगवान यांचं कार्य, रूप, लीला कशा असतात. मग त्याचं आठवून ते चिंतन करतायत. म्हणजे हे सगळं भगवान यांच्या समोर घडलं. मग त्या भगवानांच्या रूपावर माझं मन एकाग्र व्हावं असं म्हणतात. म्हणजे त्या प्रसंगाची स्मृती जे आहे तर ते त्यांना अजूनही होते. म्हणजे ह्याच्यावरून काय समजून घेऊ की भीष्म पितामह सारखा भक्त असतो ना तर तो काय म्हणजे तो असा जो भक्त असतो भगवानांचा शुद्ध भक्त तर त्याला काय म्हणजे त्याला कसं असतं की भगवान यांचा जिथं सन्मान होतोय तर तेव्हा अत्यंत तो आनंदी होतो. म्हणजे तो केवळ आणि केवळ भगवान यांच्यावरच आसक्त असतो. मग त्याला भगवान यांचा जिथं सन्मान होतोय ते खूप आवडतं. म्हणजे जसं आपल्या आईचा सन्मान होतोय भौतिक जगतामध्ये आपल्याला किती आवडतं ना आपण किती आनंदी होऊ. मग तसं भगवान जे आहेत ते भक्तासाठी असतात. म्हणजे म्हणजे त्याचा आत्मा म्हणजेच भगवान म्हणजे अंशच होता ना आपण भगवान यांचा म्हणजे अशा स्तरावर भगवान असतात. आधीच्या श्लोकामध्ये येऊन गेले. मग आता इथं आपण समजून घेऊ की आपल्याला भौतिक जगतामध्ये कसं असतं आपण जेवढं आपल्या शरीराविषयी आसक्त असतो तसं भक्त असतो ना तो भगवान यांच्या दिव्य देहाविषयी त्याला आसक्ती असते. भगवान यांच्या विषयी आसक्ती असते. मग आपल्याला भौतिक जगतामध्ये आपलं कसं असतं पहा आपण जे आहे तर
आपली प्रशंसा कोणी करतंय तिकडे आकर्षित होतो. तर भक्त असतो तो भगवानांच्या प्रशंसेमध्ये असतो, भगवानांचं गुणगान करत असतो. आपल्याला कसं असतं, आपल्याला सन्मान हवा असं वाटतं आपल्याला भौतिक जगतामध्ये. तर भक्ताला कसं वाटतं की भगवान आहे ना, जिथं कुठं सन्मानित करतायत तिथं त्याला फार आनंद वाटतो आणि तो सदैव म्हणजे भगवानांना कुठे सन्मानित म्हणजे केलं जातंय तर तिथे तो सम्मिलित होत असतो. तर त्या ठिकाणी तो आनंदाने म्हणजे सगळं काही पाहत असतो. भगवान यांच्या म्हणजे तो सन्मान केला जातोय तर त्याला ते फार आवडत असतं. मग तसंच इकडे ह्या राजश्री यज्ञामध्ये भगवान हे सर्वश्रेष्ठ आहेत, सगळे जाणतात. मग सर्वश्रेष्ठ व्यक्तिमत्व म्हणून म्हणजे कुरुक्षेत्रातील युद्धाच्या वेळी आणि नंतरही भगवान वावरतच होते. आणि भगवान जे आहेत तर ते म्हणजे जे आहेत ते स्वतः म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. म्हणजे असं नाही की त्यांनी मनुष्य शरीर घेतलंय म्हणून ते सर्वोत्कृष्ट मनुष्य म्हणून वावरत होते, असं नव्हतं. तर म्हणजे की युद्धाच्या काळी किंवा त्या काळातले सर्वोत्कृष्ट म्हणजे व्यक्ती म्हणून त्यांनी मान्यता मिळवली होती. तर एखादी विभूती आहे त्याच्या मृत्यूनंतर त्याला देवत्व प्राप्त होतं. पण हा नियम भगवानांच्या बाबतीत लागू होत नाही, कारण भगवान स्वतःच पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहे. त्यामुळं त्यांचं व्यक्तिमत्वच असं आहे की त्यांचं सर्वश्रेष्ठत्व सगळीकडे सिद्ध होतं त्यांच्या कृतीमुळे. आणि सगळ्यांचे ते केंद्रबिंदू आपोआपच होतात, कारण भगवान जे आहेत ते सर्वात आकर्षक आहेत, षडैश्वर्याने युक्त आहेत. तेव्हा प्रत्येकाच्या मनात त्यांच्याविषयी आदर होता. आणि त्यामुळं हे सगळं पाहिलं होतं भीष्म पितामहाने. म्हणून भीष्म पितामहासारख्या भक्ताला पुन्हा पुन्हा भगवानांना कसं सन्मानित केलं गेलं, भगवानांची कशी अग्रपूजा केली. आणि भक्ताला काय वाटतं, भगवान यांचा सन्मान कसा होतोय, भगवान यांची म्हणजे कशी पूजा होते, भगवान यांना कसं सर्वांचा केंद्रबिंदू करून त्यांचा सन्मान केला जातोय, हेच एखाद्या भक्ताला पाहायला आवडतं. म्हणून ते दृश्य पुन्हा पुन्हा ते आठवतात, म्हणजे स्मृतीमध्ये पुन्हा पुन्हा आणतात. आणि माझं मन त्याच्यावर एकाग्र व्हावं असं ते विचार करतात. म्हणजे हे एका शुद्ध भक्ताचं लक्षण आहे पहा. तर ह्या गोष्टी आपण शिकायच्या. म्हणजे एका शुद्ध भक्ताला कसं आसक्ती असते भगवान यांच्या विषयी, आपल्याला भौतिक जीवनामध्ये कशा आसक्ती असतात, तर ह्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल. मग पुढे जाऊ आपण 42व्या श्लोकावर जाऊ. पुढचा श्लोक घेऊ आपण. हरे कृष्ण. येस हा माताजी. होतं. हे झालं माताजी, हा झालाय ना? हा झालाय. पुढचा 42वा 40. शेवटचा श्लोक. तमिमम् अहम् अजं शरीरभाजाम् हृदि हृदि धिष्ठितम् आत्मकल्पितोतानां प्रतिदृशमिव नैकधार्कमेकम् समधिगतोऽस्मि विदूतभेदमोहः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इकडे काय म्हणतात, भीष्म पितामह, माझ्या समीप स्थित असलेल्या भगवान श्रीकृष्णाचे मी आता पूर्ण एकाग्र चित्ताने ध्यान करू शकतो, कारण मी आता द्वैत भावनेच्या अपसमजांच्या पलीकडे गेलोय. कारण भगवान तर प्रत्येकाच्या अंतःकरणात आहेत, निवळ तार्किक चिंतन करणाऱ्यांच्याही अंतःकरणात ते राहतात. मग ते प्रत्येकाच्या हृदयात अधिष्ठित होऊन राहिले आहेत. सूर्य विविध दिशांनी पाहायला जाऊ शकेल, पण सूर्य एकच असेल. आता इकडे समजून घेऊया की आपण भक्ताचा भाव कसा असतो, तर म्हणजे आपण तो समजून घेऊया. म्हणजे विश्वपितामह जे आहेत तर त्यांचा भाव कसा आहे तर तो आपण इथे समजून घेऊया. म्हणजे की भगवान जे आहेत तर ते काय म्हणतात की इथं उल्लेख करतात स्वतःचा, म्हणजे विश्वपितामह आणि भगवान यांचा. तर अजम म्हणजे भगवानांना अजम म्हणतात. काय म्हणतात, तम इमम अहम अजम. म्हणजे काय, पहिल्या ओळीत की जे जन्मरहित आहेत तसे कोण भगवान, आणि आपण कसं आहोत शरीर भाजम, म्हणजे आपण सगळी वेगवेगळी म्हणजे जी शरीर आहेत तर ती सदैव धारण करत असतो. म्हणजे शरीराविषयी आपल्याला आसक्ती आहे. पण भगवान कसे आहेत, अजम जन्मरहित, म्हणजे ते त्यांना भौतिक शरीर नाही, भगवानांचं आध्यात्मिक शरीर आहे. म्हणजे तर आपण समजून घेऊ की कृष्ण हे जे आहेत ते पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत. तर असे जे भगवान आहेत तर त्यांच्याविषयी आपला भाव कसा असला पाहिजे, हृदयाच्या म्हणजे हृदयामध्ये भक्ताच्या कशी पाहिजे, दीनता पाहिजे, तर तो भक्ती मार्गावरती पुढे दृढ होऊ शकतो. म्हणजे भक्ती करायची म्हणजे काय, तर स्वतःला दीनभाव कुणाचा असतो, एखाद्या सेवकाचा असतो. दीन भावामध्ये जेव्हा स्वतःला कोणी म्हणजे स्वतःला कोणी अनुभवतो
आणि ती दीनता काय आहे की मी यांचा सेवक आहे, त्या सेवक भावामध्ये. आणि त्या स्तरावर येऊन मग मी भगवानांची सेवा कशी करू शकेन, हे प्रयास आपण कधी करू जेव्हा दीन भावामध्ये. म्हणजे काय की भगवान जे आहे तर यांची भक्ती जी आहे ती म्हणजे काय, तर ती म्हणजे दीन भावामध्ये आपण भगवानांची जी आहे तर ती स्वतःला सेवक भावामध्ये समर्पित करून सेवा करणं. मग आता आपलं काय होतं, आपल्या मनात वेगळं असतं आणि आपण बाह्य स्वरूपात दीनभाव दाखवतो. पण भगवान जाणतात प्रत्यक्ष जेव्हा आपण म्हणजे भक्तीच्या स्तरावर म्हणजे भगवान आणि आपल्यामध्ये जेव्हा प्रेमाचं आदान प्रदान, तर त्यावेळेला आपला खरा भाव जो दीन भाव आहे ना तो भगवानांच्या समोर व्यक्त होणं आवश्यक आहे. किंवा वैदिक साधना जी आहे त्यातून रागानुरागाच्या स्तरावर काही भक्त म्हणजे जे आहे ते स्वतःलाच म्हणजे घोषित करतात. मग हे सगळं जे आहे तर हे सगळं भक्तांमध्ये नसतं, भगवानांच्या शुद्ध भक्तांमध्ये. म्हणजे हे भौतिक स्तरावरचे सहजिया भक्त असं करत असतात, भगवानांच्या गोपीचा वेश करतात, भगवान माझे किती प्रिय म्हणून वेगवेगळे मेरे ठाकूर सुवचन अशी बोलतात. भक्त कसं असतो, भगवान यांचा म्हणजे भक्ताचा भाव कसा असतो, तो तो दीन भाव असतो. तो सदैव भगवानाचा सेवक म्हणून स्वतःला समर्पित करत असतो. आणि असा जो भक्त असतो तर तो वैदिक साधनेच्या नियमांचं काटेकोरपणे पालन करत असतो, कारण गुरूंनी दिलेलं मार्गदर्शन आणि त्यानुसार कृष्णांना जाणण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तिथे आपण किती हीन आहोत आणि त्या भावामध्ये तो भगवानांची आपण सेवा कशी काय करू शकतो या स्तरावर प्रयास करत असतो, विचार करत असतो. म्हणजे काय की आपण पाहिलं की जसं कुंभार घडा घडवत असतो ना, मग वैदिक साधना म्हणजे कुंभाराने घडा घडवल्यासारखं आहे गुरूंच्या मार्गदर्शनाखाली. तर मग तो स्वतःला त्या भावामध्ये समर्पित करत असतो, सेवक भावामध्ये. मग असा जो असतो तो शुद्ध भक्त असतो पहा. म्हणजे आपण पहा मृत्यूसमयी म्हणजे भगवानांच्या चरणी स्वतःला इतकं समर्पित करणं आवश्यक आहे, तर ते किती, तर ह्या श्लोकातून आपल्याला लक्षात येईल. म्हणजे आपण जेव्हा भक्तिमय प्रेममय सेवा करतो म्हणजे काय करतो, भगवानांच्या चरणी वेगवेगळ्या पद्धतीनं सेवा समर्पित करतो. भगवानांचा कोणी पोशाख करेल, भगवानांना कोणी आभूषणांनी सजवेल, भगवान यांच्यासाठी भोग बनवेल, भगवान यांच्यासाठी फळं फुलं आणेल है ना, भगवान यांच्यासाठी फुलांच्या माळा घालेल भगवानांना करून, भगवान यांच्यासाठी संत्री मोसंबी यांचा नैवेद्य दाखवेल, भोग अर्पण करेल. पण आपण मृत्यू समयी आहोत, अंतिम समय आहोत, तेव्हा आपण कशी सेवा करणार भगवानांना, कसं अडवणार, तेव्हा आपण काय भगवानांना अर्पण करणार, काय समर्पित करणार. तर आपलं ते मन आहे तेच भगवानांच्या चरण कमलांशी आपण समर्पित करणं आवश्यक आहे पहा. म्हणजे काय की भीष्म पितामह जे आहेत तर ते हीच इच्छा बाळगतात की आपलं स्वतःचं मनच समर्पित करतात भगवानांच्या चरणाशी. म्हणजे जिवंतपणे आपण सगळ्या गोष्टी देऊ, पण मृत्यूसमयी आपण काय करू, आपल्याकडं जे मन आहे असं आपलं तर ते आपण भगवानांच्या चरणी समर्पित करणं चरण कमलांशी आवश्यक आहे. मग त्याच प्रार्थना सगळ्या ज्या आहेत ते भीष्म पितामह करतायत पहा. म्हणजे थोर महात्मे किंवा भक्त जे असतात त्यांना भगवानांच्या विषयी दृढ विश्वास श्रद्धा असते की हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. आणि त्यांच्या व्यतिरिक्त म्हणजे सगळीकडे वासुदेव आहेत, त्यांच्या व्यतिरिक्त दुसरं काय असूच शकत नाही हे त्यांना माहिती असतं. आणि त्यांच्याच चरण कमलांचं त्यामुळे ते स्मरण करत असतात आणि आपलं मन जे आहे तर ते समर्पित करत असतात भगवानाच्या चरण कमळ. हाच भक्तिमय प्रेममय सेवेचा मार्ग आहे पहा. म्हणजे कुलशेखर सुद्धा राजा प्रार्थना करतात ना की म्हणजे मृत्यूसमयी परिस्थिती कशी असेल माहिती नाही, त्यामुळे तुम्ही मला निरोगी अवस्थेतच म्हणजे मला स्मरण होते तोपर्यंतच म्हणजे मला मृत्यू दे म्हणतात का, तर सतत स्मरण भगवानांचं राहावं असं भक्ताच्या म्हणून अशा तळमळीच्या प्रार्थना असतात. म्हणजे काय की कुठलीही परिस्थिती असो आपलं मन जे आहे ते भगवत चरणी आपण अशा परिस्थितीमध्ये म्हणजे मृत्यू समय समर्पित करू शकलं पाहिजे. म्हणजे भीष्मदेवांचे आराधनेचे विषय कोण आहेत, असे पार्थसारथी भगवान जे आहेत ते, असे श्यामसुंदर भगवान की जे गोपीजनांना प्रिय आहेत. असे वृंदावनातले श्रीकृष्ण आहेत किंवा कुरुक्षेत्रावर ते श्रीकृष्ण होते, तर हे काही वेगळे नव्हते, हे एकच श्रीकृष्ण आहेत. म्हणजे काय की भगवान जे आहेत तर ते एकमेवच असू शकतात. त्यांच्यापासूनच ब्रह्मज्योती प्रकट झाली आणि त्यांचंच परमात्मा हे रूप आहे. हे वेगवेगळं नाही. जसं सूर्य आहे तो त्याचे प्रकाश किरण सगळीकडे पसरतात. मग इकडे म्हणजे अमेरिकेतून पाहिला तर म्हणजे जो आहे तो सूर्य इथे आहे असे दिसेल. मुंबईमधून पाहिला तर सूर्य इथे असे दिसेल. पण सूर्य हा एकच असतो. म्हणजे विविध दिशांनी पाहिला तरी सूर्य एकाच ठिकाणी म्हणजे असतो आणि एकच असतो. मग तसं भगवान आहे ते प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहे.
मग भगवानांना वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या रसामध्ये जे जोडलेले भक्त असतात ते पाहतात. पण याचा अर्थ म्हणजे असा नाही की भगवानांची ते म्हणजे भगवान जे आहेत तर ते म्हणजे वेगवेगळ्या म्हणजे रूपामध्ये म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी ते आहेत. तर भगवान एकाच परमात्मा रूपामध्ये आपल्या हृदयामध्ये स्थित आहेत पहा आणि प्रत्येक चराचरामध्ये पण परमात्मा रूपामध्ये ते स्थित आहेत पहा. मग त्यामुळे त्यांना विविध भक्त आपल्या प्रेमाने आणि आपल्या भावाने त्यांच्या रसाचं जे आदान प्रदान असतं त्यानुसार पाहतो. पण भगवान सर्वांसाठी सर्वव्यापी आणि एकच आहेत म्हणजे सर्वांसाठी एकमेव असे भगवानच आहेत पहा. मग अशा पद्धतीनं जेव्हा आपण विचार करतो किंवा असा एखादा भक्त विचार करतो की भगवान प्रत्येक ठिकाणी आहेत, चराचरामध्ये भगवान आहेत. आणि त्यांच्यासारखं थोर कोणी असू शकत नाही. मग असा विचार विश्वपितामहांसारखे थोर महात्मे करतात. मग हा विचार एखाद्या भक्ताचा असतो, शुद्ध भक्त असा विचार करतो. अन्यथा असे पण आहेत की जे भगवान यांच्यावर विश्वास नाही त्यांना आणि तर्काने चिंतन करतात. मग भगवान म्हणजे काहीतरी प्रकाश आहे असं म्हणतात. मग असं जे ब्रह्मज्योती विषयी किंवा अ, परमात्मा विषयी ज्यांना अनुभूती असते. पण ते केवळ तर्कानं चिंतन करतात. ते सेवेच्या स्तरावर येत नाही. जोपर्यंत सेवेच्या स्तरावर एखादा भक्त येत नाही ना, तोपर्यंत तो कृष्णांना म्हणजे अनुभवू नाही शकत. परिपूर्ण भगवानांची अनुभूती कधी सेवेच्या स्तरावर म्हणजे प्रेममय सेवेचा मार्ग काय? की भगवानांना स्वतःला समर्पित करणं, स्वतःचं मनच भगवानांना समर्पित करणं अंतिम समय. म्हणजे त्या स्तरावर आपण स्वतःला समर्पित करणं आवश्यक आहे. म्हणजे मन कधी समर्पित होईल तर जन्मभर आपण सराव केला असेल तर भगवान यांच्या म्हणजे सेवेचा म्हणजे म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवेचा. मग अशा स्तरावर जेव्हा भक्त येतो तर तेव्हा स्वतःला म्हणजे समर्पित स्वतःच्या मनासारखं करू शकतो. अन्यथा काय होईल अंतिम समय वेगवेगळ्या मनात विचार राहतील आपल्या. हं. आणि हे विचार का असतात आपल्या मनामध्ये? तर आपण स्वतःला मी कोणीतरी समजत असतो. पण ज्या वेळेला भगवान हेच सर्वोत्तम, सर्वश्रेष्ठ आहेत आणि आपण कुणी असूच शकत नाही म्हणजे आपल्याला विषयी दीनहीन भाव, तुच्छ भाव जेव्हा निर्माण होईल ना, त्याच वेळी आपल्या मनातले विचार सगळे निघून जातील. अन्यथा आपण जोपर्यंत स्वतःला समजत असतो ना काही, तोपर्यंत आपण जप करू, सेवा करू, आपल्या मनामध्ये विचार येत राहणार. एकाग्र नाही होणार. ज्या क्षणी आपण भगवान यांचे आहोत आणि भगवान यांचेच आपण एक म्हणजे भाग आहोत, अंश आहोत, तुच्छ स्तरावरचा हिंदी सेवक आहोत. हा भावामध्ये आपण येऊ, त्या क्षणी भगवानांना आपण संतुष्ट करू आपल्या जपानी पूर्णतः त्यांच्यावर आश्रित होऊ. मग हा भाव एका शुद्ध भक्ताचा असतो. ह्या स्तरावर जोपर्यंत कोणी येत नाही तोपर्यंत प्रेममय सेवा त्याच्याकडून घडू नाही शकत. तोपर्यंत त्याचा स्वतःचा स्वार्थच असतो तो. म्हणजे आणि जोपर्यंत अशा स्तरावर तो समर्पित करत नाही स्वतःला म्हणजे शरीराने, मनाने आणि त्याचबरोबर वाणीने म्हणजे काय तर तो म्हणजे वाणीने काय करायचं भगवानांचं गुणगान करायचं जसं भीष्म पितामह म्हणतात. शरीराने काय करायचं सेवा करायची भगवानांच्या सेवेमध्ये समर्पित करायचं आणि मनाने म्हणजे काय की भगवानांचं चिंतन करायचं. मग हा जो स्तर आहे ना भगवानांनाच समर्पित करायचं स्वतःला. हा ज्या स्तरावर जोपर्यंत कोणी येत नाही तोपर्यंत त्याच्या आणि त्या भक्तामध्ये आणि म्हणजे भगवान यांच्यामध्ये जे आहे ते प्रेमाचं आदान प्रदान जे आहे तर ते कसं बरं होईल त्यांच्यामध्ये संबंध कसा निर्माण होईल किंवा तो रस आहे त्याचं आदान प्रदान कधी होईल तर ह्या स्तरावर स्वतःला कोणी समर्पित करेल तर मग ह्या स्तरावर वृंदावनातले श्री श्याम सुंदर भगवान आहेत तर म्हणजे ते जे आहेत तर त्यांना येऊन जाणणं हे आपल्या जीवनाचं ध्येय असायला पाहिजे. म्हणजे भीष्मदेवांसारख्या थोर महात्म्यांनी सगळ्या विविध रूपांना भगवान यांच्या जाणलं होतं. म्हणून म्हणजे पण ती जी अनुभूती आहे ती श्यामसुंदर रूपाची अनुभूती आहे तर ती परमात्मा रूपातही नाही आणि ब्रह्मज्योतीमध्ये नाही का तर त्याचा सूत उवाच कृष्ण एवं भगवती मनोवाग्दृष्टिवृत्तिभिः आत्मन्यात्मानमावेश्य सोऽन्तश्वास उपारमत्. हरे कृष्णा.
हरे कृष्ण. क्षमस्व, थोडासा अडथळा. तर आपण समजून घेऊ की भीष्म पितामह या स्तरावर आहेत. आणि त्यामुळं भीष्म पितामह जे आहेत तर हे सांगतात की पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत तर ते कसे आहेत, तर हे अत्यंत जे आहेत तर ते भक्तवत्सल आहेत. आणि त्यामुळे भगवान आणि भक्त यांच्यामध्ये हे प्रेमाचं आदान प्रदान जे असतं तर हे सर्वोच्च स्तरावर असतं. त्यांच्यामध्ये रसाचं आदान प्रदान असतं. त्यामुळे असे जे भगवान आहेत तर त्यांच्या चरणी जे आहेत तर मन आपलं एकाग्र राहावं. अशी प्रार्थना जी आहे तर ते विष्णू पितामह करतात. म्हणजे असे जे त्यांच्या समीप आहेत, म्हणजे समीप जरी असले तरी त्यांच्यामध्ये संबंध प्रस्थापित होणं आवश्यक आहे. आपल्या हृदयात पण आहेत आणि चराचरामध्ये पण भगवान उपस्थित आहेत. पण जर तिथे संबंध प्रस्थापित नसेल झालेला तर काय होईल, मग भगवान जे आहेत तर त्यांच्या आणि भक्तामध्ये प्रेमाचं आदान प्रदान नाही होणार. विष्णू पितामह प्रार्थना काय करतात, समीप स्थित पण भगवान आहेत आणि ते श्रीकृष्णांच्या एका म्हणजे मी ध्यान करू शकतो की त्यामुळं म्हणजे भगवान आणि मी कुणी वेगळं आहे ह्याच्या पलीकडे गेलेले आहेत ते. म्हणजे जसं गोपीजन होते गुण इतके साधलं होतं तर अशा स्तरावर भक्त जो आहे तो एकरूप झालेला असतो भावाच्या स्तरावर. म्हणजे भगवान यांच्या भावाच्या स्तरावर एकरूप कसं व्हायला पाहिजे, तर सेवेने. अन्यथा काय होईल, नुसत्याच भौतिक भावना पण नको. अन्यथा मग ते भौतिक स्तरावर म्हणजे ते काम असतं. अशा स्तरावर नाही, तर सेवेच्या द्वारे भगवानांना तुमच्या सेवेमध्ये स्वतःला समर्पित करून भक्त जो असतो तर तो गुणांनी विकृत झालेला असतो. तर असं विश्वास पितामह आहे ते प्रार्थना करतात की असं माझं मन एकाग्र होईल, चित्त एकाग्र होतं भगवान अशी प्रार्थना करतात. इकडे आपल्या म्हणजे प्रार्थना आहे तर याच्यातून आपण लक्षात घेऊ म्हणजे काय की असा म्हणजे भक्त शुद्ध जो आहे तर असा बनण्याचे आपले प्रयत्न असले पाहिजे त्या स्तरावर येऊन. अशा भक्ताला कुठल्याही म्हणजे भगवानांच्या लीलामध्ये प्रविष्ट होण्याची आसक्ती नसते, तर भगवान यांच्या चरण कमलांशी मी कशी सेवा करू शकेन अशी त्याला आसक्ती असते. असा दीनभाव असतो. मग हा दीनभाव आपल्यामध्ये आपण आणणं आणि त्याचे प्रयत्न करणं हे आवश्यक आहे. म्हणजे ते विश्वपितामहांचे प्रयत्न आहेत प्रातिपुष्य म्हणजे चरण चिन्हांचं आपण अनुसरण केलं तर निश्चितच आपल्याला त्याचा लाभ होईल. विचारते मी आपण 10व्या ही स्तुती इथे संपली. आता आपण 10वा अध्याय जो आहे ना तिथे तिथे जी स्तुती आहे ना त्या स्तुतीवर येऊया. पण त्यांचं स्मरण करतो. ते काय म्हणतात, सवयी किलायम पुरुष पुरातनो, की म्हणजे हेच ते आहेत पूर्ण पुरुषोत्तम भगवान. म्हणजे मला नक्की माहिती आहे असं ते म्हणतात. म्हणजे भगवान यांना ते जाणतात. तर हेच ते आदिपुरुषोत्तम आम्ही निश्चितपणे त्यांचं स्मरण करतो असं म्हणतात. आणि पुढे काय म्हणतात की या त्रिगुणात्मक सृष्टीच्या निर्मितीपूर्वी तेच एक अस्तित्वात होते. रात्रीच्या वेळी ज्याप्रमाणे सर्व शक्ती निद्रेत विश्राम पावतात त्याप्रमाणे सर्व प्राणी मात्र अंततः त्यांच्यात विलीन होतात. म्हणजे या स्त्रिया ज्या आहेत तर त्या ज्ञानामध्ये सुद्धा स्थित आहेत हस्तिनापुरातल्या. भगवानाला जाणतात म्हणजे भगवानांचे सगळे उच्च कोटीचे भक्तांनाच भगवानाचा संग लाभतो, हो की नाही. आपल्यासारख्या पतित जीवात्म्याची काय कथा, हो ना. म्हणजे तर भगवान यांचे उच्च कोटीचे भक्त आहेत म्हणूनच त्यांना संघ लाभलाय हस्तिनापुरातल्या नागरिकांना. म्हणजे ते भगवान यांच्या विषयीच्या ज्ञानामध्ये स्थितच आहेत एक प्रकारे. पण ते स्वतःला कसं हीन दीन लेखतात पहा. म्हणजे प्रत्येक उच्च कोटीच्या भक्ताचा हा भाव असतो. मग ते काय म्हणतात की ही तीन त्रिगुणात्मक सृष्टी म्हणजे भौतिक प्रकृती 3 गुणांनी युक्त आहे. मग हिची निर्मिती होण्यापूर्वी म्हणजे जाणतात की ब्रह्माजी जे आहे ते सृष्टीची निर्मिती करतात. ती निर्मिती होण्यापूर्वी एकमेव जे भगवान होते ना तर तेच उपस्थित होते. मग जेव्हा रात्रीच्या वेळी, रात्र कधी होते तर ब्रह्माजींची रात्र म्हणजे प्रलय. मग त्यावेळेला सगळ्या शक्ती ज्या आहेत म्हणजे काय, तर हे जे आहेत सगळे जीवात्मे तर ते निद्रेत विश्राम पावतात. म्हणजे काय की आपली शरीर नष्ट होतात आणि पुन्हा भगवान यांच्या आश्रयाला हे सगळेजण अंततः त्यांच्यात विलीन होतात. म्हणजे काय, निद्रेत म्हणजे काय भगवान यांची म्हणजे रात्र होते म्हणजेच काय ब्रह्मदेवांची रात्र होते तेव्हा प्रलय होतो. आणि त्यामुळे काय होतं की सगळ्या जीवांची शरीर नष्ट होतात आणि हे सगळे जीव जे आहेत तर ते गर्भोदक्षाई विष्णू ह्यांच्या
आश्रयाखाली येतात. म्हणजे तर हे सगळं जाणतात सत्य ते आपल्यासमोर उलगडून ठेवतात. म्हणजे काय की आता प्रलयाचे सुद्धा 2 प्रकार आहेत आपण समजून घेऊ, की ब्रह्मदेव जे आहेत तर ते जे आहेत तर ते जेव्हा झोपी जातात म्हणजे त्यांचा दिवस आणि रात्र तर असे 2 भाग आहेत. म्हणजे जितकी वर्षांचा दिवस तितक्याच वर्षांचा रात्र असतो. मग आता इथे आपण समजून घेऊ की ब्रह्मदेवाचं जेव्हा आयुष्य संपतं तर त्यावेळेला त्यांच्या आयुष्याची 100 वर्ष पूर्ण झाल्यावर एक प्रलय होतो. हा एक प्रलय आहे. हा आणि सौर गणनेप्रमाणे म्हणजे सौर वर्षानुसार जर गणना केली तर त्यानुसार पूर्ण विश्व म्हणजे ब्रह्मांडाचा पण एक प्रलय होत असतो. म्हणजे 2 प्रलय असतात. मग आता भौतिक शक्ती किंवा महत्त्व किंवा तटस्थ शक्ती म्हणजे जीव किंवा भगवान जे आहे तर हे सगळे जे आहे ते जे कोणामध्ये विलीन होतात तर भगवान यांच्यामध्ये विलीन होत असतात. कधी होत असतात तर ज्यावेळेला असा प्रलय होतो त्यावेळेला आणि पुन्हा जेव्हा सृष्टीची उत्पत्ती होते तर ते पुन्हा म्हणजे ब्रह्माची सृष्टी निर्माण करतात तर त्यावेळेला पुन्हा ही सगळी शरीर निर्माण होतात, त्यांना योनी मिळतात असं सगळं घडत असतं. मग आता भगवान जे आहेत तर ह्यांच्या कृपेमुळेच 3 गुण किंवा भौतिक सृष्टी निर्माण होते. म्हणजे भौतिक प्रकृतीला भगवान एक दृष्टी कटाक्ष टाकून कार्यान्वित करत असतात. म्हणजे हे सगळं जे आहे ते भगवान यांच्यामुळेच निर्माण होत असतं. मग हा भाग आपण इकडे समजून घेतला. मग आता एकच मिनिट हा. हा. मग आपण इथे आता समजून घेऊ की म्हणजे विष्णू म्हणजे कोण महाविष्णू जे आहेत तर ते कर्णोदकशाही समुद्रामध्ये पहुडलेले असतात. तर त्यांच्या श्वासोच्छ्वासातून जे आहेत तर ती ब्रह्मांड निर्माण होत असतात. म्हणजे श्वास घेतात तेव्हा ब्रह्मांड नष्ट होतात आणि उच्छ्वासातून निर्माण होतात. म्हणजे श्वासावर अवलंबून आहेत. अशा पद्धतीने एक एक ब्रह्मांड निर्माण होत असतं आणि तिथे विविध ग्रह निर्माण होत असतात. मग आता हे महाविष्णू म्हणजे भगवानांचे स्वांश रूप आहेत. प्रथम पुरुषावतार म्हटलंय. मी त्या म्हणजे ब्रह्मसंहितेत म्हणून भगवानांना काय म्हटलं गोविंदम आदिपुरुषम तमहम भजामी असं म्हटलंय. मग ह्या दृष्टीने आपण विचार केला तर महाविष्णू म्हणजेच कर्णोदक्षाय विष्णू हे सगळ्यांचं अधिकरण आहेत. मग हस्तिनापुरातल्या स्त्रिया हे सगळं सत्य बोलतात. म्हणजे त्यांना हे सगळं ज्ञान आहे. त्याचा अर्थ अधिकारी व्यक्तींकडून त्यांनी ऐकलं असलं पाहिजे. म्हणजे काय की इंद्रियातीत विषयांचं किंवा या दिव्य आध्यात्मिक विषयांचं ज्ञान हे अधिकारी व्यक्तीच देऊ शकतो. म्हणजे काय की अन्य म्हणजे कुठल्याही व्यक्तीकडून हे ज्ञान मिळणं शक्य नाही. म्हणजे ह्या सुद्धा उच्च कोटीच्या भक्त आहेत गुरु शिष्य परंपरेप्रमाणे आणि त्या दिव्य ज्ञानामध्ये स्थित आहेत म्हणून त्यांना हे सगळं ज्ञान आहे. पण अन्यथा अशा म्हणजे ज्ञानामध्ये स्थित असणं म्हणजे एखादा सामान्य जीवात्मा शक्य नाही. म्हणजे ब्रह्मदेवांची 100 वर्ष उलटली की आपोआपच जीव जे ते महाविष्णूच्या देहात विलीन होतात. याचा अर्थ असा नाही की म्हणजे विलीन होतात म्हणजे त्यांचं अस्तित्व नष्ट होतं. त्यांची शरीर नष्ट होतात आणि मग भगवानांच्या इच्छेने पुन्हा सृजन होत असतं. म्हणजे त्यामुळं मग पुन्हा सृष्टी निर्माण होत असते आणि पुन्हा पहिल्यासारखं जीवन जे आहे तर ते निर्माण होत असतं. भौतिक प्रकृती निर्माण होते. म्हणजे काय की झोपेतून उठायचं आणि पुन्हा आपापल्या क्रियेमध्ये गढून जायचं. म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे झोपेतनं आपण उठलो की आपण सगळं विसरून जातो. मग तसंच ह्या घटना ज्या आहेत त्या प्रलयाच्या वेळेला घडत असतात. म्हणजे हे सगळं जाणतात. कोण जाणतात तर ह्या हस्तिनापुरातल्या स्त्रिया. म्हणजे त्या जे बोलत होत्या ते अगदी खरं होतं. म्हणजे आपल्याला जाग आली झोपेतून की आपल्या कामांची आठवण होते आणि आपण कर्तव्य कर्म करतो. मग तसंच असतं जीवात्मे जे आहेत तर ते विष्णूंच्या देहामध्ये आश्रयासाठी गेलेले असतात. त्यांना पुन्हा शरीर मिळाली की त्यांना जे देह मिळतो त्यानुसार ते कर्म करायला लागतात. पहा म्हणजे सृष्टीची वेळ आली की ते जागे होतात आणि आपली कर्म जे आहेत ती करायला लागतात. म्हणजे ही निर्माण शक्ती जी आहे म्हणजे तर ही भगवान यांच्यामुळं आपल्यामध्ये असते. किंवा काही गोष्ट निर्माण करणं किंवा
क्रिएटिव्हिटी आपण म्हणतो ते, म्हणजे तिथं परमेश्वराचं अस्तित्व असणं आवश्यक आहे. म्हणजे मायाशक्तीचं नव्हे, म्हणजे मायाशक्ती भगवानाच्या असंख्य शक्तींपैकी एक आहे, पण निर्माणाची म्हणजे उत्पत्तीची साठी आपल्याला परमेश्वरी शक्तीच तिथं असणं, भगवान यांचं अस्तित्व असणं आवश्यक आहे पहा. म्हणजे भगवान जे आहेत ते पूर्णतः आध्यात्मिक आहेत आणि ते आणि त्यांच्या शक्ती हे यांच्यामध्ये अभिन्नता आहे. म्हणजे ते आपल्या धामामध्ये जरी असले तरी आपल्या असंख्य शक्तीद्वारे ते जे आहेत तर ते अशा पद्धतीनं कार्य करत असतात. म्हणजे ह्याला अचिंत्य भेदाभेद तत्व असं म्हटलंय. म्हणजे भगवान जे आहेत तर ते कसे आहेत, तर आपल्या परिपूर्ण असे म्हणजे स्वतःमध्येच आहेत, आत्मतृप्त आहेत आणि आपल्या षडेश्वरांनी युक्त असल्यामुळे ते एकाच धामामध्ये आपल्या स्वधामामध्ये राहून वेगवेगळ्या पद्धतीने कार्य करत असतात. म्हणजे त्यांच्या असंख्य शक्ती कार्यरत असतात तिथं, कधी भौतिक कधी आध्यात्मिक. तर हे आपण इथे समजून घेतलं, तर हे सगळ्या ज्ञानामध्ये स्थित आहेत ह्या हस्तिनापुरातल्या स्त्रिया. आणि म्हणून त्यांनी सर्वात प्रथम आदिपुरुष म्हणून त्यांचं पुराण पुरुष म्हणून गुणगान केलं. म्हणजे भगवान यांना एखादा भक्त जेव्हा जाणीव करून देतो की तुम्ही सर्वोच्च असे आहात, तर त्यावेळेला जे आहे तर भगवान यांना काही ते माहिती नाही असं नाहीये, पण भगवान यांची भगवत्ता जाणणं आणि स्वतःला एकदम हीन दीन स्तरावर आणणं, तर हेच एका सेवकाचं कार्य किंवा एका भक्ताचं कार्य काय असावं, की भगवान यांना अशा स्तरावर जाणणं आणि भगवान यांची महत्ता आहे क्षमा असावी. हरे कृष्णा. स एव भूयो निजवीर्यचोदितं तां स्वजीव मायां प्रकृतिसि सृक्षतं तिम् अनामरूपात्मनि रूपनाम्नि विदित्सरो समानोऽनुसर ससार शास्त्रकृत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर भगवानांची भगवत्ता आहे किंवा भगवानांची महत्ता आहे, तर ही जाणणं आणि ती कशी जाणणं, तर स्वतःला हीन दीन स्तरावर जे आहे तर ते ठेवून, तर हे जे आहे ते एका भगवानांच्या भक्ताचा भाव असतो. जसं विश्वपितामहांच्या उदाहरणात आपण पाहिला, तर अशाच पद्धतीनं हस्तिनापूरच्या ज्या स्त्रिया आहेत ना, त्या ह्या उच्च स्तरावरच्या भावामध्ये स्थित आहेत आणि म्हणून त्या ज्या आहेत तर त्या भगवानांचं अशा पद्धतीनं गुणगान जे आहेत ते करतायत पहा. मग ह्याच्यातून आपण हा भाग समजून घेऊ. आता 22व्या श्लोकावर आपण येऊ, की तिथे जे आहेत तर ते कशा पद्धतीने त्या स्तुती करतात. म्हणजे भगवान यांचे जे उच्च कोटीचे भक्त असतात ना, तर ते स्वतःला असे हीन स्तरावर येऊन भगवान यांच्याविषयी टप्प्याटप्प्याने त्यांचं गुणगान करत असतात आणि ते अशा पद्धतीने करत असतात की भगवान यांना सर्वोत्कृष्ट असं प्रस्तुत करत असतात आणि भगवान यांना त्या दिव्य म्हणजे त्यांचे जे कृती आहेत आणि त्यांनी त्या रसामध्ये त्या दिव्य रसामध्ये युक्त होऊन त्यांनी ज्या लीला केल्या आहेत सुंदर सुंदर, तर त्यांचं त्यांना स्मरण करून देत असतात. मग भगवान जे आहेत तर इथं आपण समजून घेऊया की सुरुवातीला भगवान जे आहे ते आदिपुरुष पुराण पुरुष म्हणजे एकच होते आणि मग त्यानंतर राधाराणी म्हणजे त्यांची शक्ती ती निर्माण झाली. मग भगवान हे एकच होते. मग एक स्वतःच्या स्तरावर आपण परम शांती किंवा समाधानात अनुभवू शकतो, पण आपल्याला रसाचं जर आस्वादन करायचं असेल तर अनेक जण हवेत. मग यासाठी आपली निर्मिती म्हणजे राधाराणी किंवा आपण सर्वजण आपण कसे निर्माण झालो, म्हणजे रसाचं आस्वादन करायला. म्हणजे परमभोक्ता कोण आहेत, भगवान आहेत. रसाचं आस्वादन भगवान करतात. मग त्यांना त्या रसाचं आस्वादन करू देणं हेच भक्ताचं कार्य आहे. त्यासाठीच आपली निर्मिती झाली, आपण त्यासाठीच निर्माण केलं गेलं पहा. मग ह्यासाठी रसास्वादन जे आहे ते कसं होईल, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून होईल. मग ते रसाचं आस्वादन कसं होईल, तर रसाचं आदान प्रदान झालं तर मग भगवान आणि भक्त यांच्यामध्ये ते आदान प्रदान असतं. मग हे सगळं जाणतात
म्हणजे भगवान सुरुवातीला एकटेच होते, आदिपुरुष, पुरातन पुरुष होते, हे यासाठी सांगतायत ह्या गोपीजन. आणि मग आता त्यांनीच आपल्याला सगळं निर्माण केलंय, हे सगळे प्राणीमध्ये, हे सगळं का सांगतायत? तर त्यामागचा भगवानांचा भाव जाणतात भक्त या जे असतात, त्या उच्च कोटीचे भक्त भगवानाचे. तर ते रसाचं आदान प्रदान करणं, त्या दिव्य रसाचा आनंद घेणं, त्यासाठी भगवान जे आहेत ते आपली निर्मिती करतात. मग आपलं कार्य काय आहे? भगवानांना संतुष्ट करणं, येणं केनं प्रकारे भगवानांना त्या दिव्य रसाच्या जे आहे तर ते स्मरण करून देऊन, त्या दिव्य रसानुसार आदान प्रदान करून, म्हणजे जे आहे प्रेमाचं, भगवानांचे जे संबंध आपल्या प्रस्थापित करून त्यांना संतुष्ट करणं. मग त्यानुसार इथे काय म्हणतात ते तर भगवान यांना नंतर अशी इच्छा झाली की आपले विभिन्न अंश असणाऱ्या जीवांना नाम व रूप द्यावीत. पहा, ही गोष्ट सांगतायत त्या कशा पद्धतीने आपण निर्माण झालो. म्हणजे सगळ्यांना प्रश्न पडतो ना, का बरं आपली निर्मिती केली गेली असावी? तर त्याची उत्तर म्हणजे इतक्या उच्च स्तरावर ते स्थित आहेत ज्ञानाच्या. आणि म्हणून त्यांनी आत्म्यांना भौतिक प्रकृतीचे स्वाधीन केलं आणि भगवंताच्या सामर्थ्यानेच भौतिक प्रकृती पुनर्निर्मिती करू शकते. म्हणजे काय की आता भगवानांचे विविध अंश आहेत. मग त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, नित्यमुक्त आणि नित्यबद्ध. मग नित्यमुक्त जीव जे भगवानांचे दिव्य शाश्वत धाम आहे, म्हणजे आध्यात्मिक जगत, तिथं असतात. मग ते तिथं भगवानांच्या सेवेमध्ये सदैव असतात आणि भगवानांच्याशी प्रेमाचं देवाणघेवाण करत असतात. पण भगवानांच्या आज्ञे नसते असे जे असतात जीव, ते जे आपल्यासारख्या जीवांशी संबंधित असतात, ते भगवानांच्या आज्ञेनेच येतात आणि आपला उद्धार करत असतात. म्हणजे अं, नित्यमुक्त जीव असतात ते भगवानांच्या इच्छेनुसारच, त्यांच्या आज्ञेनुसार कार्य करायला येतात. जसे शिल प्रभुपाद किंवा आचार्य परंपरेतले आचार्य ते येतात आणि ते काय करतात, भगवानांच्या इच्छेनुसारच जे ज्या जीवांशी संबंधित आहेत असे जीव जे आहेत ते प्रकट होतात, म्हणजे ह्या भूतलावर येतात आणि भगवानांच्या इच्छेनुसार नित्यमुक्त जीव असं कार्य करत असतात. म्हणजे आपण सगळेजण शिलप्रपदांशी संबंधित आहोत सगळेजण, म्हणजे आध्यात्मिक जगतामधला म्हणजे जे ते भगवानांचे जे विविध सेवक आहेत त्यांच्याशी संबंधित जे कोणी भक्त असतात, तर ते असे भगवानांच्या माध्यमातून आज्ञेनुसार कार्य येऊन करत असतात आणि आपल्या भक्तांचा उद्धार करत असतात. मग शिलप्रपदांचं अवतरण म्हणजे काय, आपण त्यांच्याशी संबंधित असलेले भक्त आहोत म्हणून आपल्या उद्धारासाठी शिलप्रपद अवतरले. मग अशा पद्धतीनं म्हणजे हा भाग समजून घ्या. म्हणजे असे नित्यमुक्त भक्त असतात ते अशा पद्धतीने कार्य करत असतात. मग नित्यबद्ध जीवांना आपल्या म्हणजे विस्मरण झालेलं असतं आपल्यासारख्या जीवांना, म्हणून आपण मायाशक्तीच्या नियंत्रणाखाली असतो. भगवान यांच्याविषयी प्रेम नसतं. मग आपल्याला जे विस्मरण झाले ते स्मरण करून देण्यासाठी ते नित्यमुक्त असे जेव्हा म्हणजे आचार्य किंवा गुरु म्हणून आपल्या जीवनामध्ये येतात भक्त. म्हणजे परमेश्वराच्या इच्छानेच मग काय होतं की आपल्याला भौतिक जगतामध्ये आपण जे आहे ते येतो आणि मग तिथे वेगवेगळे जे आपल्यासारखे म्हणजे विस्मरण झालेले बद्ध जीव आहेत, तर ते जन्ममृत्यूच्या चक्रात येतच राहतात आणि मग कल्प जेव्हा संपतो, म्हणजे ब्रह्माजींचं आयुष्य संपतं, तर त्यावेळेला काय होतं, हजार म्हणजे दिव्य युग जे आहेत तर ती जेव्हा संपतात, म्हणजे कल्पाचा अंत होतो, तर त्यावेळेला पुन्हा भौतिक म्हणजे ते गर्भदोक्षाही विष्णूंच्या उदरामध्ये जेव्हा आश्रयाला जातात सगळे जीव, तेव्हा पुन्हा ते जेव्हा दिवस सुरू होतो, म्हणजे ब्रह्माजी सृष्टीची निर्मिती करतात, तेव्हा ते पुन्हा येतात आणि असं पुन्हा पुन्हा जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये हे जे जीव आहेत ते येतच राहतात. म्हणजे तर हे क्रिया घडत असते. मग हे सगळं बहिरंग शक्ती म्हणजे भौतिक सृष्टी जी आहे, तर ही इथे बहिरंग शक्ती भगवानाची मायाशक्ती कार्य करत असते. पण सगळ्याचं कारण कोण आहेत? भगवानच आहेत. मग ह्याचं विस्मरण झालेलं असतं. मग मायाच्या बंधनातून सुटण्याची आपल्याला एक मनुष्य जन्म मिळतो आणि संधी मिळते. मग आपल्या जीवनामध्ये जर असे साधू गुरु शास्त्र यांचा सहभाग जर झाला, तर आपण या चक्रातून मुक्त होऊ शकतो, या सृष्टीच्या चक्रातून, म्हणजे या जगाच्या प्रलयातून म्हणू आपण अशा प्रकारच्या, आणि या भौतिक देहातून पण मुक्त होण्याची आपल्याला संधी मिळते. पहा, म्हणजे भगवान काय म्हणतात की माझ्याच नियंत्रणात सगळं काही आहे भगवद्गीतेमध्ये, पण भौतिक प्रकृतीच्या प्रभावाखाली हे वारंवार निर्माण होत असतं. ते भगवानांची भौतिक शक्ती म्हणजे बहिरंग शक्तीच्या मुळे. म्हणजे काय की भगवानांचा अंश जो आहे, आपण कसे आहोत तर भगवानांचा अंश आहोत आणि त्यांच्यासारखंच गुणांनी समान आहोत. पण आपल्याला जोपर्यंत भोग करायची इच्छा आहे तोपर्यंत आपण भौतिक प्रकृतीमध्ये म्हणजे भौतिक शक्ती जी भगवान आहेत त्याच्या संपर्कामध्ये येतो आणि त्यामुळं जन्ममृत्यूच्या चक्रात येतो. पण जेव्हा आपल्याला दिव्य शास्त्रांद्वारे, म्हणजे जेव्हा आपण समजतं आपल्याला साधू गुरु शास्त्रांच्या माध्यमातून, म्हणजे हे दिव्य शास्त्र आहेत त्यांचे, त्यामध्ये जे काही सांगितलंय भगवानांच्या विषयी तेच गुरु बोलतात, तेच साधू सांगतात. मग हे जेव्हा समजून घेण्याची स्थिती निर्माण होते, आपल्याला अशी संधी मिळते जीवनामध्ये, ती पण भगवानांच्या इच्छेमुळेच, तर तेव्हा
आपण जे हे मिथ्या सगळं जीवन जगतो आहोत भौतिक, तर त्यातून म्हणजे सगळ्यातून बाहेर येतो. हं? आणि मग त्यानंतर आपण जे आहे तर ते भगवान म्हणजे यांच्याविषयी जाणतो शास्त्रांच्या माध्यमातून. गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भक्तिमय प्रेममय सेवा करायला लागतो. आणि त्या योगे आपण जे आहे त्या जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होत असतो. म्हणजे काय की हे जीव कशासाठी निर्माण झाले, तर त्यांना नामरूप दिली, भगवान यांची इच्छा झाली आणि म्हणून आत्म्यानं त्यांनी प्रकृतीचे स्वाधीन केलं. मग उपाधी नामरूप म्हणजे काय, रूप म्हणजे वेगवेगळे शरीर आहे, कुत्रा मांजर, देवता मनुष्य, आणि मग ती रूप आहेत वेगवेगळी आणि त्यांना ती नाव आहेत, ही सगळी मिळाली आपल्याला. मग भगवान यांच्या सामर्थ्यानेच हे सगळं भौतिक प्रकृतीने केलं. पण ह्यासाठी म्हणजे काय, म्हणजे आपल्याला हे सगळी शरीरं दिली, पण या मग भाव काय होता भगवान यांचा, तर आपण भगवान यांना संतुष्ट करावं, भगवान यांच्याशी प्रेमाचं आदान प्रदान करावं. पण आपण काय केलं, तिकडून आलो भगवान यांची सेवा करायला म्हणून आलो, आपल्याला सगळी शरीर रूप मिळाली, पण आपण काय केलं, या भौतिक प्रकृतीच्या मोहजालात अडकून गेलो आणि आपण स्वतःचीच इंद्रिय तृप्ती करायला लागलो, स्वतःलाच करता म्हणायला लागलो. स्वतःच कोणीतरी श्रेष्ठ आहेत समजायला लागलो आणि भौतिक प्रकृतीवर स्वतःच काय करायला लागलो, स्वामित्व गाजवायला लागलो. मग अशा पद्धतीने आपण भ्रमित झालो आणि मग त्यामुळं आपली सगळी शक्ती वाया गेली आणि आपण जन्म मृत्यूच्या म्हणजे या सगळ्यामध्ये ह्या म्हणजे चक्रामध्ये पुन्हा पुन्हा गुरफटत राहिलो. मग आता म्हणजे असं जे ज्ञान आहे भौतिक शक्तीविषयीचं, तर हे सगळं भौतिक शक्ती जे आहे, तर म्हणजे भौतिक कृतीविषयीचं ज्ञान जे आहे, बहिरंग शक्ती ती आपल्याला प्रदान करत असते. आणि आपल्यावरती म्हणजे आपण जरी शुद्ध असतो, भगवानांच्या अंश असलो, तरी पण आपल्यावरती कामाचे आच्छादन असतात, वेगवेगळे असतात ती इच्छा, त्यामुळे आपल्याला कधी कळलंच नाही. पण आपल्याला हे जेव्हा लक्षात येईल की जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये आपण सतत एरझाऱ्या घालतोय, तर हे कुणामुळे लक्षात येईल, तर आपल्या जीवनात शास्त्रांचं अध्ययन, म्हणजे शास्त्र जे आहे, तर भगवद्गीता भागवत असेल की शास्त्रांचं अध्ययन म्हणजे आपल्या जीवनात घडेल आपल्याकडून, किंवा गुरु येतील त्यांच्या मार्गदर्शनानुसार शास्त्रांचं अध्ययन, किंवा साधू पुरुष असे कृष्ण भावनावाद पुरुष येतील, त्यावेळेला हे घडेल. मग हे सगळं जाणतात या, आणि म्हणून ते काय म्हणतात, हे सगळं भगवान यांनीच निर्माण केलंय. आणि भगवानाच्या भौतिक प्रकृतीने हे सगळं निर्माण झालंय. पण तरी देखील आपल्याला म्हणजे हे सगळं जरी नामरूप मिळालं असेल, तर निश्चितच आपल्या जीवनात जर साधुगुरु शास्त्र आले, तर आपल्याला निश्चितच ह्या चक्रातून मुक्ती मिळेल. म्हणजे हे सगळं भगवानानेच निर्माण केलं, हे या स्त्रिया जाणतात. मग अशा पद्धतीनं म्हणजे भगवान यांनी हे कसं बरं निर्माण केलंय हे सांगून, म्हणजे त्यांना त्या रसाचं आस्वादन करण्याची इच्छा आहे म्हणून हे निर्माण केलंय, तर ह्या पद्धतीचं म्हणजे त्यांना भगवान यांची एक लीलेचाच भाग आहे, तर हे त्यांना स्मरण करून देत आहेत त्या ज्या सगळ्या हस्तिनापुरातील स्त्रिया आहेत पहा. अशा पद्धतीने भक्त काय करत असतो, त्या रसाचं त्यांना आस्वादन करून देत असतो. आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा 23व्या श्लोकावर येऊ. 23वा श्लोक मध्ये ह्याच्या पुढचा. स वा अयं यत्पदमत्र सूरयः जितेन्द्रियानिर्जितमातरीश्वनाः पश्यन्ति भक्त्युत्कलितात्मलात्मना नन्वेष सत्वं परिमार्ष्टुं महती. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण दिव्य रूपात उभे आहेत. आपल्या एकनिष्ठ भक्तिमय सेवेने आपली इंद्रिय व जीवन यावर सतत संयम ठेवून ज्यांनी आपले अंतःकरणे निर्मळ आणि निष्पाप बनवले आहेत आणि भौतिक चेतनेपासून जे पूर्णपणे शुद्ध झाले आहेत, अशा असंख्य परमभक्तांनी त्यांचे दिव्य रूप प्रत्यक्ष अनुभवले. आपले जीवन शुद्ध करण्याचा हाच एकमेव मार्ग आहे. आता त्या काय सांगतात पहा, की भगवान इथं दिव्य रूपात आपल्या समोर उभे आहेत आणि भगवान यांना जाणतात एकनिष्ठ भक्तिमय सेवेने, म्हणजे ज्यांनी भगवान यांच्याशी निष्ठेने, म्हणजे भगवान यांच्या चरण कमलांचा आश्रय घेऊन, तेच पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत, ही निष्ठा बाळगून, म्हणजे अशा एकनिष्ठतेने भगवान यांची भक्तिमय प्रेममय सेवा करून आपली इंद्रिय आणि जीवन, म्हणजे काय की इंद्रिय जे ते भगवानाच्या सेवेमध्ये संयमित केली, भोग घेण्यासाठी नाही, आपली भोग घेणारी इंद्रिय आहेत, तर ती इंद्रिय अशी संयमित ठेवली कशी, भगवानांची सेवा करून, कशी एकनिष्ठ त्यानं. आणि मग जीवन सुद्धा, म्हणजे जीवनामध्ये सुद्धा आपली भोग करण्याची वृत्ती असते, त्यामुळं आपली अंतःकरणाशी शुद्ध बनवली भगवान यांच्यावर पूर्णतः आश्रित होऊन आणि भगवान यांच्यासाठीच कार्यरत राहून. मग असे जे भक्त आहेत की जे अशा भौतिक अशुद्धी, म्हणजे भौतिक चेतना म्हणजे भौतिक अशुद्धी, कामाची आवरण यापासून शुद्ध झालेले आहेत,
असे असंख्य परमभक्त आहेत भगवानाचे. परम म्हणजे सर्वश्रेष्ठ असे शुद्ध भक्त. तर त्यांनी भगवान यांचं हे दिव्यत्व अनुभवलंय. आपले जीवन शुद्ध करण्याचा हाच एक मार्ग आहे, म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवा. आता हे पण ते सांगतात, कारण त्यांनी हे प्रयत्न सगळे केलेत, म्हणून तर त्यांना भगवान यांचं रोज दर्शन होत असतं त्यांच्या राज्यामध्ये. भगवान जे आहेत ते त्यांच्या राज्यामध्ये कुंतीच्या स्तुतीमध्ये येतं पहा. जसे वृंदावनामध्ये हनुमानी भगवान फिरले, तसे हस्तिनापूरमध्ये पण त्यांच्या पायांचे छाप उमटलेले होते. म्हणजे काय, की भगवान यांचं म्हणजे जे आहे तर असं म्हणजे रूप आणि त्यांचं दर्शन होणं हीच मोठा दुर्मिळ योग आहे. म्हणजे भगवान यांचं द्विभुजधारी श्याम सुंदर रूपातलं दर्शन नित्य होणं अशा राज्यामध्ये, हेच म्हणजे मोठा योग आहे. म्हणजे हे उच्च कोटीचे भक्त आहेत ह्या स्त्रिया, म्हणजे असे सामान्य नागरिक नाही आहेत ह्या स्त्रिया. म्हणजे मग भगवान जे आहेत तर त्यांचं जे असं रूप आहे परमश्रेष्ठ असं, म्हणजे भगवान आहेत आणि त्यांचं असं सुंदर रूप आहे. तर ह्याचं म्हणजे आहे तर दर्शन किंवा भगवान यांचं दिव्यत्व आहे, तर ते केवळ आणि केवळ भक्तीनंच आकलन होऊ शकतं पहा. म्हणजे ज्यांनी आपल्या अशा भक्तिमय प्रेममय सेवेने आपल्या अंतःकरणावरची झूळ झटकली, त्यांनाच भगवान जे आहेत ते प्राप्त होऊ शकतात पहा. म्हणजे असे महान भक्त आहेत. जितेंद्रिय म्हणजे काय, की ज्यांनी इंद्रियांच्यावर विजय मिळवलाय. कसा, आपलं प्रत्येक इंद्रिय, जसं अमरीश महाराजांनी आपलं प्रत्येक इंद्रिय भगवानांच्या सेवेमध्ये समर्पित केलं. अमरीश महाराजांनी काय केलं, तर भगवानांना अर्पण केलेलं जे पुष्प होतं, तर त्याचं काय केलं, सुवास ग्रहण केला. मग भगवान यांना अर्पण केलेला प्रसाद ग्रहण केला. भगवान नामाचं त्यांनी काय केलं, सतत जिभेने उच्चारण केलं. मग आपले हात जे आहे ते भगवानांच्या भक्तांच्या सेवेमध्ये म्हणजे सदैव त्यांनी गुंतवून ठेवले. आपल्या पायांनी काय केलं, भगवानांच्या मंदिरांची परिक्रमा किंवा तीर्थयात्रा केली. मग भगवान यांचं रूप त्यांनी डोळ्यांनी पाहिलं. मग आपल्या माथा जो आहे तर त्यांनी काय केलं, भगवानांच्या चरण कमलांशी टेकला. म्हणजे काय, की प्रत्येक त्यांचं इंद्रिय जे आहे ते भगवत सेवेमध्ये समर्पित केलं. मग अशा पद्धतीने आपण इंद्रियांवरती जय मिळवू शकतो. कधी, भगवान यांच्या इंद्रियांना तुष्ट करण्यासाठी भगवानांच्या सेवेमध्ये प्रत्येक इंद्रिय समर्पित करून. मग त्यामुळे आपल्या शरीराचे सगळे भाग जे आहेत, सगळी इंद्रिय क्रियाशील आहेत, पण ती कशासाठी असतात, ती इंद्रिय जी आहे ती भगवत सेवेमध्ये आपल्याला क्रियाशील करायची आहेत. अन्यथा कृत्रिम पद्धतीने योग प्रक्रियेनं जर आपण इंद्रियांना संयम, तर ती तात्पुरती म्हणजे संयमित होतील. पण ते प्रयत्न म्हणजे मायाशक्ती इतकी प्रबळ आहे, की एखादी सुप्त इच्छेमुळे ते प्रयत्न सगळे जे आहेत तर ते असफल ठरू शकतात. जसं विश्वामित्रांचं झालं. म्हणजे जेव्हा मेनका त्यांच्या दृष्टीपथास आली, तेव्हा ते वासनेचा बळी ठरले. म्हणजे इंद्रिय संयमाचे असे कृत्रिम प्रयत्न असतात, ते निष्फळ ठरतात पहा. म्हणून आपण कृत्रिम नियंत्रण न करता जेव्हा इंद्रिय जी आहेत, तर ती निकृष्ट विषयाकडून म्हणजे भौतिक इंद्रिय तृप्तीच्या विषयाकडून ती जर आपण कृष्णांच्या म्हणजे सेवेमध्ये, म्हणजे कसा सर्वोत्कृष्ट विषय म्हणजे काय, कृष्ण सेवा, त्यामध्ये जर ती संलग्न केली, तर निश्चितच काय होईल, की आपण आपली इंद्रिय संयमित होतील. इंद्रिय संयमित असेल तर आपलं मन संयमित राहील. मन संयमित असेल तर आपण सदैव म्हणजे आपली बुद्धी स्थिर राहील आणि आपण सदैव स्थित धीर मुनी अवस्थेला येऊ. म्हणजे काय, की भगवान यांची निष्ठेने जो सेवा करतो त्यालाच ही इंद्रिय मन संयमित होतात आणि त्याची शुद्धी होते. म्हणजे भगवान यांच्या कार्यामध्येच इंद्रियांना गुंतवून ठेवणं हा एखाद्या भक्ताचा जो असतो तो उद्योग असतो. मग ह्याला म्हणायचं निष्ठा. म्हणजे भक्तासाठी हा एकमेव केवळ व्यवसाय असतो भक्ताचा, किंवा भक्ताचं एकमेव कार्य म्हणजे काय, भगवान यांच्या सेवेमध्ये स्वतःला गुंतवून ठेवणं. स्वतःच्या सेवेचीच आकांक्षा भक्त हा करतो, दुसरी कुठली आकांक्षाच करत नाही. म्हणजे एकनिष्ठतेनं सेवा म्हणजे निष्क्रियत्व नव्हे बरं का. म्हणजे सेवेसाठी कुठलीही गोष्ट जेव्हा म्हणजे एखादा भक्त करतो आपले इंद्रिय जे आहेत तर त्याला संलग्न करून, ती निष्क्रिय कृती कशी होईल, उलट सर्वाधिक भक्त हा क्रियाशील असतो. म्हणजे जितका सामान्य जीवनातला भौतिक रजोगुणी व्यक्ती क्रियाशील नसेल, इतका भक्त क्रियाशील असतो. कारण तो भगवानांच्या सेवेमध्ये स्वतःला संलग्न करत असतो आणि आपली कर्तव्य कर्म सुद्धा पार पडत असतो. म्हणजे दिवसाचं रात्र करणे हे जे आहे म्हणजे गोष्ट म्हणजे इतके भगीरथ प्रयत्न, तर हे कोण करत असतो, भक्तच करत असतो. कारण तो एकाच वेळी कर्तव्य कर्म पण करत असतो आणि त्याच वेळेला तो भगवानांच्या सेवेमध्ये पण संलग्न असतो. आणि ते कर्तव्य कर्म करत असताना पण तो कृष्णांना केंद्रस्थानी ठेवत असतो. म्हणजे काय, की भगवानांच्या सेवेसाठी जर एखादी गोष्ट म्हणजे इंद्रिय किंवा अशी संलग्न केली, तर तिथली भौतिकता नष्ट होते, तिथला भोग नष्ट होऊन तो योग बनतो. म्हणजे काय, तर आध्यात्मिक स्तरावर ते कृष्ण भावनाभरीत कार्य होतं. आणि जर आपण अशा पद्धतीने कार्य करत असेल एखादा भक्त,
वैष्णवांना त्याच्या आचरणावरून जाणून येते. सामान्य स्तरावरचं कृत्य दिसेल, पण तिथं कसं असतं, त्याचं कृती असते ती आध्यात्मिक असते. कृष्ण भावनावेद कर्म असतं. मग त्याला जर कोणी भौतिक म्हणेल तर ते अज्ञानाचं लक्षण ठरेल पहा. म्हणजे भगवान जे आहेत तर म्हणजे त्यांच्याशिवाय दुसरं काही श्रेष्ठ नाहीये. आणि त्यामुळं भगवान यांच्याविषयी ज्ञान ग्रहण करणं, भगवान यांच्याविषयी श्रवण करणं सतत, आणि जेव्हा भगवान यांच्याविषयी सतत ऐकतो तेव्हा आपण भगवानांच्या सेवेमध्ये स्वतःला समर्पित करतो. मग असे भगवानांचे जे शुद्ध भक्त आहेत, असे जे अनेक होऊन गेले, तर त्यांनी भगवान यांच्याविषयी सतत ऐकलंय, भगवानांच्या कथा लीला, भगवानांची सेवा कशी करायची, इतर भक्तांनी कशी केली ऐकले, आणि त्यानुसार त्यांनी आचरण केले. मग ही जी श्रवणाची क्षमता आहे भगवानांच्या विषयी, ही वाढवत नेणं आणि ती अधिक अधिक वाढवत नेणं. मग जेव्हा अधिक अधिक वाढवत येतो तेव्हा वासुदेव म्हणजे कोण आहेत आपल्याला समजतं. म्हणजे संकल्पना अंतःकरणात, म्हणजे आपले वासुदेव जे आहेत अंतःकरणात, भगवान जे आहेत, वसुदेवांचे पुत्र वासुदेव, तर त्यांचं अस्तित्व आपण अनुभवायला लागतो, कारण आपण त्यांच्या सेवेमध्ये स्वतःला संलग्न करतो. आणि त्यामुळे वासुदेव हेच सर्वस्व आहे. ते ज्ञान आलं की आपली ही जिज्ञासा संपते आणि मग स्वतःला एकनिष्ठतेनं आपण समर्पणात, म्हणजे स्वतःला समर्पित करतो भगवानांच्या सेवेमध्ये पहा. मग हीच भगवानाची कृपा आहे. म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवेद्वारेच भगवानांना जाणता येईल अंतःकरणातून. म्हणजे समर्पण भावाने आपल्याला भगवानांची म्हणजे सेवा करून समर्पण भावाने त्यांना जाणता येईल. मग म्हणजे हाच सर्वोत्कृष्ट असा इंद्रियांना जे आहे संयमित करण्याचा मार्ग आहे. आणि हाच एकमेव उपाय आहे की आपली सगळी इंद्रिय भगवानांच्या सेवेमध्ये संलग्न करणं. मग हे सगळं जाणतात असं जे आहे ते अनेक दिव्य स्तरावरच्या शुद्ध भक्तांनी म्हणजे केलंय. आणि त्याद्वारे भगवानांची कृपा संपादन केली. असं कार्य करून, अशा पद्धतीने सेवा करून एकनिष्ठतेने, म्हणजे आचार्य परंपरेद्वारे, गुरु शिष्य परंपरेद्वारे हे सगळं ज्ञान प्राप्त आहे आपल्या स्त्रियांना. आणि म्हणून ते आपला जो भाव आहे तो इथे व्यक्त करतात पहा. म्हणजे काय की आपल्यासारख्या सामान्य जनांनी त्यांच्या चरणचिन्हांचं अनुसरण करणं, भगवानांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये स्वतःला समर्पित करणं हेच आपल्यासारख्या सामान्य जणांचं कर्तव्य आहे पहा. जसं हस्तिनापुरातील स्त्रिया हे सगळं भाव व्यक्त करतायत की अशा पद्धतीने हे कार्य घडत आलंय. म्हणजे हा सगळं भगवानांचा जे महिमा गाण आहे ते अशा पद्धतीने करतायत की अशा भगवान यांच्या जे असे दिव्य भगवान आहेत, तर त्यांचे जे असे शुद्ध स्तरावरचे भक्त आहेत, परम दिव्य जे भक्त आहेत असे, तर त्यांनी स्वतःच्या म्हणजे इंद्रिय अशी शुद्ध करून घेतली किंवा संयमित केली. तर त्याचप्रमाणे त्यांच्या चरणचिन्हांचं जर आपण अनुसरण केलं तर निश्चितच, म्हणजे हाच एकमेव मार्ग आहे असं आपल्याला सांगतात ते. म्हणजे काय की त्या अशा पद्धतीनं जर आपण प्रत्यक्ष परमभक्तांनी त्यांचं दिव्य रूप कधी अनुभवलं, जेव्हा स्वतःला संलग्न केलं भगवान यांच्या म्हणजे सेवेमध्ये, आणि त्याद्वारे त्यांनी आपली चेतना शुद्ध करून घेतली. आणि त्या शुद्ध स्तरावर जाऊनच आपण भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा करू शकतो. मग आपण स्वतःचं जीवन शुद्ध करायचा, इंद्रियांना संयमित करायचा, आपलं म्हणजे अंतःकरण निर्मळ आणि निष्पाप बनवलं जसं त्या भक्तांनी, भगवानांचे परम भक्त आहेत, तर त्यानुसार बनवायचा हाच एक मार्ग आहे. कुठला मार्ग आहे तर समर्पण भावानं भगवानांची सेवा करणं. अशा पद्धतीनं खूप सुंदर भाव जे आहे ते ह्या स्त्रिया इथे व्यक्त करतात. ह्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की भगवानांची भक्तिमय प्रेमय सेवा हीच आपली जी आहे तर आपल्याला भगवत चरणांशी घेऊन जाऊ शकते, की जे ह्या स्त्रियांनी आपल्यासमोर जे ज्ञान उलगडले. म्हणजेच काय की हे उच्च कोटीचे भक्त असतात, तर ते काय करत असतात, भगवान यांचे दिव्य भक्त आणि त्यांच्या सेवा त्यांच्याविषयीच आपल्याला मार्गदर्शन करतात, कारण त्यांनी त्यांच्या चरणचिन्हांचं अनुसरण केलेलं असतं. मग प्रत्येक भक्त दुसऱ्या भक्ताला काय सांगतो, तर भगवानांची सेवा कशी करायची. म्हणजे हे जे शुद्ध भक्त असतात ते नेहमी भगवानांच्या सेवेविषयी चर्चा करतात, भगवानांच्या दिव्य गुणांविषयी चर्चा करतात, भगवानांचं नाम रूप गुणा म्हणजे गुण लीला म्हणजे ह्यांचं महिमा मंडन करतात. म्हणजे त्यांचा कार्यक्रमच असतो. म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये म्हणजे भगवान यांच्याशिवाय दुसरा कुठला विषयच नसतो. मग असे जे भक्त असतात तर ते काय करतात, तुष्यंतीच्या रमंतीच्या भगवद्गीतेमध्ये श्लोक येतो पहा 9.11. तर म्हणजे काय की ते सदैव भगवान यांचंच गुणगान करत असतात. म्हणजे त्यांच्याकडे भगवान हा एकमेव विषय असतो. आपल्याकडे कसं ग्रामकथा सुरू असतात आपल्या लोकांच्या भौतिक जगतात, शेजाऱ्यांविषयी, गावात काय घडलंय, शहरात काय घडलं, बातम्यामध्ये काय ऐकलं, मग असे विषय त्यांच्याकडे नसतात.
ते काय विचार करतात, भगवानांचं गुणांचं वर्णन करतात, भगवानांनी कसं रसास्वादन केलं, त्याविषयी म्हणजे कशा सुंदर लीला केल्या, याविषयी त्यांचं महिमामंडन करतात आणि भगवान हे कसे सर्वश्रेष्ठ आहेत याविषयी आणि आतापर्यंत कसा लाभ घेतलाय सगळ्या भक्तांनी, मग तसंच आपणही घेऊ शकतो हे आपल्या समोर ते मांडतात. म्हणजे काय की भगवत भक्त हा नेहमी भगवानांचं गुणगान करेल, भगवानांची स्तुती करेल आणि इतर भक्तांना देखील भगवान हे कसे सर्वश्रेष्ठ आहेत म्हणजे तर हे ह्याबद्दल सांगेल. म्हणजे ते महिमामंडनच आहे, भगवानाचा सन्मान करेल की ज्यायोगे म्हणजे आपण त्यांच्या चरणचिन्हांचं अनुसरण केलं तर निश्चितच आपण पण भगवत कृपा प्राप्त करू शकतो. म्हणजे इतर भक्त जे असतात असे उच्च कोटीचे ते नेहमी अं, जे आहेत ते भगवानांचं महिमामंडनच करत असतात, भगवानांची स्तुतीच करत असतात की ज्यायोगे ते इतरांमध्ये पण भगवानांची भगवत्ता जी आहे तर ती कशी आहे त्याविषयीचं ज्ञान तर देतातच इतरांना, पण त्याचबरोबर भगवान यांच्या स्तुतीद्वारे ते भगवानांना त्या दिव्य रसाचं जे आहे म्हणजे त्यांच्या त्या लीलेमागचं म्हणजे जो भाव आहे आणि तो भाव जाणून त्या दिव्य रसाचं भगवान आणि भक्त यांच्यामध्ये आदान प्रदान असतं. म्हणजे भगवान अशा सुंदर सुंदर लीला करत असतात आणि त्या रसाचं आस्वादन हे भक्त त्यांना करत असतात. आणि त्याचबरोबर या स्तुतीतून आपल्यासाठी काय आहे उपदेश, तर अशा पद्धतीनं जर आपण त्या अशा दिव्य भक्तांच्या चरणचिन्हांचं हे स्तुती करणाऱ्या हस्तिनापुरातल्या स्त्रियांच्या चरणचिन्हांचं अनुसरण केलं तर निश्चितच काय होईल, जो एकमेव मार्ग आहे जीवन शुद्ध करण्याचा तर त्यामध्ये आपण यशस्वी होऊ. म्हणजेच काय, समर्पित भावाने भक्तिमय प्रेममय जर सेवा केली भगवान यांची तर निश्चितच आपली जी इंद्रिय आहेत तर ती देखील संयमित होतील. म्हणजे हाच एकमेव उपाय आहे, दुसरा कुठलाही नाही पहा. तर हे आपण जाणून घेतलं. मग आपण इथे थांबूया. आपण उर्वरित 2 श्लोक आणि शुकदेव गोस्वामींची स्तुती आहे दुसऱ्या स्कंदातली ती पुढच्या वेळी आपण अभ्यासू. हो, त्याची रेकॉर्डिंग स्टॉप करूया. आतापर्यंत आपण जे काही अभ्यासल्याच्या कोणाला काही शंका असतील तर आपण विचारू शकतो.